मग कुठल्या त्रिगुणांचा प्रभाव, जसं मी म्हटलं की कुठलं तरी ध्येय. मग ज्या 13व्या अध्यायात आपण ज्ञानाचं ध्येय बघितलं, आणि तसं ध्येय की मी अध्ययन वर्ग, ही भगवद्गीता, मग का भगवद्गीता शिकायचे? मग नुसतंच ते पडताळून बघायचंय का नुसतंच जरा चाचपडायचंय काहीतरी? ते चाचपडणं नकोय, कारण कुठेतरी ती श्रद्धा हवी आहे मनामध्ये. आणि म्हणूनच ते ज्ञान, जे वेदांचं ज्ञान आहे, याला कुठेतरी शास्त्राचा आधार आहे सगळ्याला. प्रभुपादांनी जे काही म्हटलंय, मग फक्त ते कॉन्कॉक्शन्स, म्हणजे फक्त आयडियाज नाहीयेत. इस्कॉन कुठल्याही या गोष्टीला आयडियाज आणि कल्पना, प्रत्येकाचे जे काही विचार, ते नाही, तर प्रत्यक्ष भगवंताच्या मुखकमलातून आलेले जे हे उपदेश आहे, तो जसाच्या तसा आपल्यापर्यंत या गुरु परंपरेतून आलेला आहे. जी गुरु परंपरा भगवंतांपासून सुरू झाली, मग ब्रह्मा, नारद, व्यासमुनी, या सगळ्यांच्या या गुरु परंपरेतून, मग ज्या प्रभुपादांचे गुरु, जे सरस्वती महाराज, जे भक्तिवेदांत सरस्वती महाराज, त्यांच्याकडून श्रीला प्रभुपाद, आणि मग याच्या पुढेही आता जयप्रताका स्वामी महाराज, अशी पुढे गुरु परंपरा आहे. आणि म्हणूनच ही गुरु परंपरा कुठेही खंडित न होता, कुठेही ब्रेक न होता, ते जे ज्ञान आहे ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि म्हणूनच त्याचं तेवढं महत्व आहे. ते ध्येय म्हणूनच अतिशय महत्वाचं आहे, कारण जे काही घेतोय, आत्मसात करतोय, त्या ज्ञानाला आचरणात आणायचंय. ते नुसतंच ज्ञान नाहीये, नुसतंच ज्ञान घेऊन ठेवायचं नाहीये. खूप प्रॅक्टिकल ज्ञान दिलंय हो भगवंतांनी. खूप प्रात्यक्षिक, तुम्ही भौतिक जगामध्ये कसं या मटेरियल, म्हणजे या भौतिक जगाला कसं तोंड द्यायचंय आणि आध्यात्मिक प्रगती कशी साधायची, हे सगळं कुठेतरी मार्गदर्शन आहे हो. मग तुम्हाला जगायचं आपल्याला या भौतिक जगामध्ये, जसं युधिष्ठिराने म्हटलंय, मग मृत्यू किंवा दिवसेंदिवस आपण बघतो की हर दिवसागणी कितीतरी लोक मृत्युमुखी पडतात. आणि ह्या मृत्यूची तयारी, मग ती तयारी सांगतानाच कुठेतरी सांगितलंय की ती तयारी म्हणजे काय, तर कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना. ज्या 8व्याही अध्यायात, कालही प्रभूजींचं खूप सुंदर लेक्चर झालं, आजही प्रभूजींनी वैष्णवांविषयी सांगितलं की एक ब्राह्मण आणि वैष्णव, मग जे काही तप केलं जातं, जे काही जो नामस्मरण केलं जातं, तो एक ब्राह्मण करणं की सात्विक गुणात करणं आणि एक वैष्णवानी करणं, याच्यात निश्चितच फरक आहे. कारण तो आतून उसळलेला जो महासागर असतो, आणि कुठेतरी तो जो त्याचे समाधान असतं, ते फक्त एक वैष्णव अनुभवू शकतो. कारण मग कुठेतरी मला फक्त मग चांगलं बोलायचंय, नम्र वागायचंय, कुठेतरी मला चांगलं म्हटलं पाहिजे, अशा सगळ्या ज्या कुठेतरी सात्विक गुणामध्ये, पुन्हा ती मी म्हटलं काल, जसं सत्व रजतम, हे कुठेतरी मानतंय मनुष्याला. मग त्या सात्विकतेलाही गुणांच्या पलीकडे न्यायचंय, कारण त्या गुणातीत व्हायचंय कुठेतरी. आणि जे मग गुण बघितले, की ज्या अकर्मींचे गुण बघितले, जर प्रभूजींनी विचारले तर अरुण प्रभूजींनी, की कर्म, अकर्म, विकर्म याचा फरक इथे जाणून घ्यायचा आहे. आणि म्हणूनच हे सकाम कर्म न राहता कुठेतरी अकर्मी वृत्तीकडे नेणारं कर्म हवंय. मग तो जो सुखदुःखातला बॅलन्स, तो जो हर्ष आणि दुःखामधला बॅलन्स, कुठेतरी स्वतःला समतोल करणं. मग शत्रू आणि मित्र खूप कठीण आहे हो, हे सगळं बोलणं खूप सोपं आहे हो. ज्ञान घेणं, ज्ञान देणं, या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, परंतु ते आत्मसात करून आचरणात आणणं. म्हणून रोज मी प्रत्येक दिवशी मला स्वतःला हाच प्रश्न विचारते की तू किती टक्के भगवद्गीता जगतीयस? 5% तरी जगतीयस का? हे महत्वाचं आहे. कारण ते आचरणात आणणं. मग नुसतंच ज्ञान घेतोय, अहो व्हॉट्सअपवर काय हो, रोजच्या रोज फिलॉसॉफिकल अगदी 50-100 काय 1000 मेसेजेस येत असतात. पण त्यातला किती जण तो मेसेज वाचून तो, किती मग फक्त हात जोडायचे, मग फक्त कुठेतरी थंब द्यायचा, कुठेतरी छान म्हणायचं, एवढे इमोजीस टाकले की संपत नाही हो ते. मग हे सगळं ज्ञान, त्याच्याशी कुठे तुलना नाहीये, पण सांगण्याचा मतितार्थ आणि उद्देश हा आहे की ते ज्ञानाला आत्मसात करून त्याचं आचरण करणं, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग या सत्व, रज आणि तम, या का त्रिगुणांना जाणायचंय? कारण या जर ज्ञानाला घेतलं तरच कुठेतरी तू भौतिक जगातून स्वतःची मुक्ती करू शकशील. मग भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. कारण मग तू जर भोगता आहेस, मीच हे सगळं केलंय, मग त्या कर्मफलांना पण तू सामोरा जा. कारण कर्म करतोयस तर त्याची फळंही भोगायला लागणार आहेत. पण जर त्या कर्माची फळच भगवंतांना अर्पण केली, तर मग त्या कर्मापासून निश्चितच मुक्ती आहे हो. मग त्या कर्मफळांचं काय, म्हणजे त्या कर्माचा कुठलाही तुम्हाला परिणाम भोगायला नाही लागणार आहे. कारण कुठेतरी तुम्ही स्वतःला तुम्ही ते भगवंतांना अर्पण करताय. तो भोगता, तो उच्च नियंत्रक आहे.
ही जी जाणीव आहे, ही जी कृतज्ञता आहे, ती कृतज्ञताच अत्यंत महत्वाची आहे. मग आपल्या ज्या अगदी वारंवार करणाऱ्या सेवांमधून, मग जिथे अगदी रोज आपण जे खातो आहे ते अन्न सुद्धा प्रत्यक्ष कृतज्ञतेने जेव्हा भगवंतांना अर्पण करून तो नैवेद्य म्हणून खाल्ला जातो. आज एकादशी आहे, खूप सुंदर दिवस आहे. म्हणजे की प्रत्येक वेळी या दिवशी की मग तुमची ती कृतज्ञतेची भावना आणि मग तो जरी भगवंताला बाकी नैवेद्य केला असेल तरी आज तो नैवेद्य न खाता कुठेतरी भगवंतांना ती कृतज्ञता अर्पण करणारी रोजच्या रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, मग जसं या 3-5व्या अध्यायामध्ये की तुमचं कर्म तुम्ही अर्पण करू शकता. आणि मग ज्या पुरुषोत्तम भगवानांना, मग त्या त्रिगुणांचा प्रभाव तर आपण बघितला, आणि त्याच्यानंतर मग या पुरुषोत्तम भगवानांना कसं जाणायचंय, मग क्षर अक्षर अच्युत अच्युत याच्या पलीकडे जे पराशक्ती आहे त्यांची, त्यांची जी आध्यात्मिक शक्ती आहे, हे जे परम सत्य आहे, त्या परम सत्याला कुठेतरी जाणायचंय. मग तो जो ते जे चित्र की मग त्या गोलोकापर्यंत पोहोचायचंय, तर पुन्हा उलटून परत यायचं नाहीये, कारण मग भोगता तू आहेस, सर्वोच्च नियंत्रक तू आहेस. हे परम सत्य परम तत्व कुठेतरी जाणायचे, ते देवाधिकांनी सुद्धा जाणण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्यक्ष ब्रह्मा शिव यांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे. मग शिव इतके इतके निकट आहेत की कृष्णाच्या जवळ आहेत हो, खूप अगदी. की आजही प्रभूजींनी सांगताना सांगितलं की कशा प्रकारे त्या यक्ष म्हणजे जे दक्ष प्रजापती, मग अपमान कुठेतरी भौतिक जगामध्ये ती ती जे पडताळून बघायचे, खूप सुंदर सांगितलं प्रभूजींनी. मला प्रकर्षाने इथे शेअर करावं असं वाटतं, कारण या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत हो. की मग भौतिक जगामध्ये स्वतःला चाचपडायचं असेल, की आपण मत्सरी भावना आपल्या मनात नाहीये, तर मग ती मत्सरी भावना चाचपडायला कुठेतरी स्वतःलाच तुम्ही बघितलं पाहिजे की तुम्ही त्या भौतिक जगात आहात का, मग थोडीशी आध्यात्मिक जगामध्ये ऍटलिस्ट कुठेतरी एंट्री घेतलीये, कुठेतरी प्रवेश घेतलाय. कारण ती मत्सरी भावना तुमच्यात मग जेव्हा अगदी दैनंदिन जीवनामध्ये हो, की एखाद्याने अरे हे त्याला मिळालं, मला मिळालं असतं तर, मग हेच तर आहे की ते त्याच्याकडे आहे याचा आनंद वाटतोय, पण ते त्याच्याकडेच का आहे हा मत्सर आहे हो. आणि हा मत्सर मुळापासून छाटायचा आहे. जसं भगवंतांनी सांगितलं की जे आध्यात्मिक जग आहे त्याची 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 जे प्रतिबिंब आहे ते भौतिक जग आहे. आणि म्हणून मग कुठेतरी जेव्हा त्या भौतिक जगातून मुक्ती मिळवायची आहे, तेव्हा त्याला छाटलं पाहिजे, त्या इच्छांना त्या वासनांना कुठेतरी छाटून टाकलं पाहिजे. कारण त्या अनासक्तीने, त्या अनासक्त रूपी शस्त्राद्वारे, त्या ज्ञानरूपी शस्त्राद्वारे त्या भौतिक जगातल्या आसक्तीला कुठेतरी कापून टाकलं पाहिजे आणि ते मुळापासून छाटून टाकलं पाहिजे. कारण त्याची बारीक बारीक कणही कुठेतरी त्याचे अवशेष पण राहायला नकोत. आणि म्हणूनच मग तरच त्या कुठेतरी त्या वृत्तीला आपण कुठेतरी खतपाणी घालून निर्माण करण्याचा प्रयत्न करू, त्या आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी मार्गस्थ होऊ. ऍटलिस्ट आपण म्हणतो ना, बिगिनर्स कुठेतरी एक सुरुवात करण्याचा प्रयत्न असेल. अशा या पुरुषोत्तम योगातून आपण बघितलंय, परम तत्वाला जाणलेलं आहे. आज आपण जो अध्याय बघणार आहोत त्याचं नाव आहे दैवासुर विभाग योग. मग नावातच सगळं आहे. मग हे आपण बघितलं की कशा प्रकारे वेदांत सूत्रातून, मग या वेदांचा अंत म्हणजे प्रत्यक्ष भगवंत आहे तो. मग या वेदांचा अभ्यास की जे जे तुम्हाला भौतिक जगामध्ये कसं कशा प्रकारे आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती करून मग ते कसं जगायचं आहे, हे याचं जास्तीत जास्त ज्ञान घ्यायचं आहे. आणि आपले वेद, आपले स्क्रिप्चर्स, आपले जे काही आहे त्याच्यामध्ये हे सगळं ज्ञान अत्यंत सखोलपणे दिलेलं आहे. अत्यंत गुह्य ज्ञान की जे कॉन्फिडेन्शियल आहे, ज्याच्यावरती तुम्हाला की ज्याच्यातनं तुम्हाला हे जे ज्ञान मिळणार आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि या भौतिक जगातनं बांधील की कुठेतरी बद्धता जी आलेली आहे या मायेच्या, या मोहमायेच्या वेष्टनाखाली, त्याला निश्चितच त्याच्यातनं बाहेर पडता येईल. हे ज्ञान घ्यायचंय. मग हा दैवासुर विभाग योग सांगतोय की मग हे दैव आणि आसुर, मग हा आपण दैव आसुरी विभाग कसा बघणार आहे की दैवी गुण जे सात्विकतेचे गुण, मग सात्विकतेतला मनुष्य हा निश्चितच देवाधिकांची पूजा करतो. राजसिकता या वासनांची कुठेतरी स्वतःच्याच कल्पनांनी काही गोष्टी करतोय. मग तामसिकता तर कुठेतरी अघोरी गोष्टी, मग ब्लॅक मॅजिक वगैरे, काळी जादू, कुठेतरी लोकांना त्रास होईल त्याच्यातनं अशा गोष्टी केल्या जातात. कारण ती भावनाच तामसिक आहे. मग भगवंत सांगतायत कशा प्रकारे अतिरेकी आणि राक्षसी गुणांची परिणिती काय आहे, म्हणतात तो स्वभाव काय आहे आणि त्या क्रियाकलापांचे परिणाम, मग त्याच्यातनं उन्नती साधता येईल का अधोगती साधता येईल, हे आपल्याला जास्तीत जास्त जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आ नाही आल्यात माताजी, कोणाला वाचण्याची इच्छा आहे का? अंजली माताजी मला म्हणाले, स्वाती माताजी, इच्छा आहे तुम्हाला वाचण्याची?
हरे मी कृष्ण वाचतो, चला माताजी. मी वाचतो अरुण चला. जोशी प्रभूजी, वाचा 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 नक्की. नाही श्री तर मीच भगवान वाचेन. म्हणाले, हरे कृष्ण. सुरू करतो. हो हो. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण आहेत. हे भारता, दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये ते आढळतात. श्लोक हरे कृष्ण सोळा प्रभूजी. हरे पॉईंट कृष्ण. 1 ते 3. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की आता या दैवासुर विभाग योगामध्ये दैवी गुणांना भगवंतांनी आधीच उल्लेखलंय. जे आपण दैवी स्वभावाच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये काय असावं, तर ती आपण 13व्या अध्यायापासून जे ज्ञान घेतोय त्याच्याही आधी मग कशा प्रकारे या द्वेष आणि सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती असावी, की हे सगळे जे विनयशीलपणा, लोभविहीनता, सौम्यता, तर सगळ्या जीवांच्या प्रती असणारा दयाभाव, मग कुठेतरी शांती, दोष काढण्याच्या वृत्ती, मग कुठेतरी दुसऱ्यामध्ये दोष न काढणं, मग त्याग आहे, क्रोधातून मुक्तता आहे, जे आपण त्या स्थिताधीर मुनीपासून आणि मग जे काही महात्म्यांचे, थोर महात्म्यांचे असे जे गुण बघत आलेलो, हे सगळे दैवी गुण आहेत. आणि हे सगळे दैवी शुद्ध भक्ताचे आणि ह्या शुद्धतेचे कुठेतरी नियम आहेत. आणि ते गुण आपल्याला दैवी स्वभावाच्या व्यक्तीमध्ये आढळतात. मग आता या आसुरी स्वभावाच्या व्यक्ती काय आहेत, तर बघा हा हत्ती दिसतोय समोर, दांभिकतेने बघा कसा माजलेला हत्ती येतो आणि तो कशा प्रकारे त्यांना इजा पोहोचवतोय. मग काहीही त्याच्या मनात म्हणजे कुठलं हे नाही, पण तो कुठेतरी इजा पोहोचवतोय त्या लोकांना. मग हे आपल्याला कशा प्रकारच्या व्यक्तींमध्ये दिसतंय. 16.4 वाचतो. हा वाचतो श्लोक ना? वाचताय, दोन्ही वाचताय, हा, वाचा वाचतो प्रभूजी. वाचतो, दोन्ही वाचतो, दोन्ही वाचतो. वाचा प्रभूजी सोळा वाचा. पूर्णांक 16.4. दंभो दर्पोभिमानश्च, क्रोध पारुष्यमेव च, अज्ञानांच्याभिघातस्य पार्थ संपदमासुरीम. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरिकृष्ण. दंभो दर्पो भिमानश्च, बघा या दंभ, उर्मटपणा म्हणजे किती तो उर्मटपणा आहे बघा. त्या हत्ती, माजलेला हत्ती इतका तो उर्मटपणे वागतोय की मग जे जे काही आहे त्याची कशाची कल्पना नाहीये समोरच्याची. आणि मग स्वतःबद्दल असणारा उगीच खोटा अहंकार, अभिमान, असा हे अज्ञानामध्ये वागणं आहे. आणि अशी ही आसुरी, मग ज्या आसुरी प्रवृत्तीतल्या, की ज्या तामसी वृत्तीमध्ये ही आसुरी राक्षसी स्वभावाचे गुण जन्मलेले असतात, आणि हे गुण आपल्याला या आसुरी वृत्तीच्या लोकांमध्ये दिसतात. वाचा 16.5. प्रभूजी. हरे कृष्ण. हा, वाचतो वाचतो. वाचा. 16.5 म्हणजे 16 वाद्य 5वा श्लोक. हो. दैवी संपदी मोक्षाय, निबंधायासुरी मता, माशुच संपदन दैवी, ममिजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग हे मोक्षदायक असतात म्हणजे कुठेतरी बंधनातून, मग याच्यामध्ये कर्म असं केलं जातं की ते निष्काम कर्माकडे नेणारं असतं. आणि म्हणूनच मग ते कुठेतरी बंधनकारक नसतात, कुठलीही बांधिलकी नसते त्या गुणांमध्ये. आणि आसुरी गुणाची व्यक्ती जी असते ती कुठेतरी कर्माच्या या सगळ्या बंधनात अडकलेली असते, या मोहमायेमध्ये. आणि त्या काम, क्रोध, लोभ आणि त्याच्याही पलीकडे जाऊन इतकी ती दांभिकता आणि मनामध्ये इतका आसुरीपणा आलेला असतो. परंतु भगवंत सांगतायत की तू चिंता करू नकोस, हे पांडवा, भारता म्हणजे अर्जुनाच, की तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. कारण अत्यंत असा प्रिय शिष्य आणि भक्त आहे भगवंतांचा, जो दैवी गुणांमध्ये जन्मलेला आहे. हरे कृष्ण. प्रभूजी वाचा. हा, वाचतो. माझ्या पुढचं आलेलं नाही, पुढचं पण नाही आलेलं. सॉरी. येत आहे. 16.6. 16.6. हे पार्थ, या जगतामध्ये
दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. आता आसुरी गुणांचं ऐकायचं. ज्या दैवी गुणांना आपण बघितलेलं आहे, आता आसुरी गुण काय आहेत ते नक्की जाणून घ्यायचे. सोळा प्रवृत्तींच पूर्णांक वाचा हा वाचा. वाचतो 16.60 प्रवृत्तींच निवृत्तींच जना न विदुरा सुराः न शौचन्नापि च आचारो न सत्यन्ते हु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्य हे सुद्धा त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे हरी हरी आसुरी कृष्ण. प्रवृत्तीचे लोक काय करावं म्हणजे इतकं त्या दांभिकपणामध्ये स्वतःच्याच धुंदीमध्ये इतके स्वतःला त्या ह्याच्यात घातलेलं असतं की मग आपण चित्रात बघतोय की काय मग त्या जे काही करतोय कुठल्या मार्गाने आपल्याला ते यश मिळतंय, कुठल्या मार्गाने ती गोष्ट आपण करतोय, मग ते चांगली आहे वाईट आहे त्याच्या ती कुठलीही डिफरन्सिएशन, ती कुठलीही तुलना काय म्हणतात ना त्याला, की फरक करण्याच्या त्या परिस्थितीतच नसतात, कारण तितकं ज्ञानच नसतं. ज्ञानाच्या अभावी त्या गोष्टींचा महत्वच पटत नसतं. आणि म्हणूनच काय करावं काय करू नये हे न जाणता शुचिरभूतपणा, सदाचार सगळा गुंडाळून ठेवलेला असतो. मग कुठेतरी फक्त ती गुरमी असते, मग कधीतरी त्या धनाची गुरमी, कुठेतरी ऍटिट्यूड, कुठेतरी त्या स्वभावाची गुरमी. अहो पण कोणासाठी काय आहे तुमचं म्हणून तुम्ही एवढी गुरमी करताय? कारण संन्यास घ्यायचा आहे, परंतु ते सगळं जे भगवंतांचं आहे ती कृतज्ञता तर बाजूला राहिली, परंतु ही दांभिकता आणि कुठेतरी फक्त त्या गोष्टीला इतकं उपभोगायचं की मग त्याला त्याला या भौतिक जगामध्ये आहे हो, उपभोगणं आहे, पण शेवटी ती कृतज्ञता, कृष्ण कुठेतरी सगळं मिसिंग आहे. ही जे सगळे तामसी वृत्तीचे गुण आढळत आहेत. आणि याच्यामध्ये फक्त स्वतःच्याच विकिरीमध्ये, स्वतःच्याच वलयामध्ये मनुष्य स्वतःला ठेवलेलं असतं त्यांनी. हरे कृष्ण. 16.8 असत्यमप्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहेतुकम्. ते म्हणतात हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनेच्छेमुळेच हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही हे जगाच्या निर्मितीला. हरिओम. हरे कृष्ण. मग हे हरे जगत कृष्ण हरे असत्य, कृष्ण. हे जे मायावादी लोक आहेत, हे जे निराधार म्हणजे कुठल्याही वेदांचा कसलाही न अभ्यास करता, शास्त्रांचा काही गंधही नाहीये ज्यांच्याकडे, आणि त्यांनी परमेश्वरावर श्रद्धा काय हो, विश्वासच नाहीये, जिथे परमेश्वराचं अस्तित्वच मान्य नाहीये तिथे हे कोणी नियंत्रण करत नाही. ही कामवासनेने सगळं जग निर्मिती झालेली आहे. मैथून म्हणजे कुठेतरी कामवासना आहे, आणि या कामाखेरीज अन्य कोणतंही कारण नाही. कारण मग ज्या ज्या मायावादी लोकांनी म्हटलंय की भगवंत फक्त भौतिक जगामध्ये येताना मनुष्याचा अवतार घेता येत नाही, ते एक शक्ती आहे, पण जे त्यांच्या अस्तित्वालाच मान्य करत नाही ते कुठेतरी त्याही त्याच्या पलीकडे, म्हणजे मग ती तामसी वृत्ती वाढायला का कारण नसावं? कारण कुठेतरी कृतज्ञता नाहीच आहे हो. जे निर्माण केलंय माझं आहे आणि या गोष्टींनी, कारण सगळ्या त्या भावना कुठेतरी स्वतःच्या कल्पनेतून आणि स्वतःला जे काही ज्ञान, जितकं तुटकं फुटकं ज्ञान आहे त्याच्यातनं काहीतरी कल्पना स्वतःच्या तयार केल्यात, आणि म्हणूनच मग कामाखेरीज अन्य कोणतंही कारण नाही हे कुठेतरी ठासून सांगितलं जातंय, जे अत्यंत चुकीचं आहे. हरे कृष्ण. 16.9 अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा निष्कर्षांचं अनुगमन करीत स्वतः नाश ओढून घेतलेले मग हे लोक बघा, मग जे अतिरेकी बघतो कुठेतरी स्वतःला फक्त त्या की काय सांगतय समोरचा माणूस, चांगलं वाईट ते काही न बघता इतकं ते असं त्याच्यामध्ये इन्फ्लुअन्स, इतका प्रभाव त्या गोष्टीचा, की मग त्या आसुरी वृत्तीचा, की काय करायचंय समोरच्या व्यक्तीला आपल्याला मारायला सांगितलंय ती सुद्धा बुद्धी चालत नाही, कारण त्या बुद्धीचा नाश झालेला आहे हो. ते मन, इंद्रिय, मन याचं सगळ्याचं तर कुठलं नियंत्रण नाहीच, परंतु त्या बुद्धीचा नाश होऊन ते मन अधपतनाकडे वळलेलं आहे पूर्णपणे. आणि हे असे अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश, मग जे अतिरेकी बघतो आपण,
जे कोणी ह्या जगाचा नाश करायला बसलेले आहेत, त्या अतिरेकी लोकांना अशाच प्रकारे तयार केलं जातं, कारण त्यांच्या मनाला मेस्मराईज कशा प्रकारे त्यांची सगळी ते आपण म्हणतो ना, जे हिप्नोटाईज केलं जातं, कारण त्या मनाला स्वतःचं नियंत्रणच नसतं आणि ते मन कुणाच्याही कह्यात जातं आणि कुठल्याही गोष्टीनं कशाही प्रकारे मान्य करतं आणि मग त्या वाईट गोष्टींनाही सपोर्ट केला जातो, वाईट गोष्टींमध्ये स्वतःला झोकवलं जातं. अशा प्रकारे या उग्र कर्मांमध्ये ते संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 16:10 कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 16:11 आणि 12 इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेली असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय पाहिजे प्रभूजी, तिथे इंद्रिय हा इंद्रिय तृप्ती करते. इंद्रिय तृप्ती करिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. हरे हरे आणि कृष्ण. म्हणून मग अशा या 4 नियमांना जे मुख्य नियम दिले, ज्या परस्त्रीकडे तुम्ही चुकीच्या नजरेने बघणं, जुगार खेळणं, मांसाहार करणं, मद्यपान करणं, या सगळ्या हे जे इस्कॉनचे हे अतिशय काटेकोरपणे पाळले जाणारे नियम आहेत. पण या आसुरी वृत्तीच्या लोकांनी याला सगळ्याला धाब्यावर बसवलेलं असतं. याला कुठल्याही गोष्टीला मान्य करणं तर दूर, परंतु ते इतके कुठेतरी स्वतःची खोटी प्रतिष्ठा, मग ते आपण म्हणतो ते स्टेटस सिम्बॉल आजकालचा जो आहे, की मग ती खोटी प्रतिष्ठा, तो खोटा अहंकार जपण्यासाठी या गोष्टी केल्या जातात. मग काय करतोय, मग तो प्रमोशन आपल्याला कुठल्या मार्गाने मिळतंय तो मार्गच बघितला जात नाही आणि तो इतकी डोळ्यावरती पट्टी बांधून त्या गोष्टी केल्या जातात आणि मग कुठेतरी पर्पजली करून मुद्दाम केलं जाऊन सुद्धा त्याचे परिणाम मात्र काय होणार आहेत याची कल्पना नसते तेव्हा. आणि म्हणूनच मग ते अशुचिरभूत करण्यासाठी ते व्रतस्थ. मग एकदा आपण म्हणतो ना, की एकदा त्याची चटक लागली की मग ती चटक लागते हो, मग ते कुठेतरी ऍडिक्शन होतं. मग मिळतंय, कोणी काही बघत नाही, बोलत नाही, कशाचा काही फरक नाही. अहो सगळं बघतोय, भगवंताकडे सगळं न्याय आहे हो, भगवंत सगळं बघताय. आणि म्हणूनच जे कर्म करताय ते इतकं अशुचिरभूत करणं, मग स्वतःला इतकं कंटॅमिनेट, इतकं ते अशुद्ध करणं, हे किती कुठल्या थराला जाऊ शकतात लोक. कारण मग ती कुठली तरी ज्ञानाची सगळा अभाव असतो तिथे. काय चांगलं काय वाईट या सगळ्या गोष्टींची कुठेतरी फरकही जाणवू शकत नाही, असे हे लोक कुठल्याही मार्गाने जाऊ शकतात. आणि मग फक्त इंद्रिय तृप्ती करणं, काम वासना, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी महत्व दिलं जातं. कारण मग फक्त उपभोगायचंय हो, जे माझं आहे ते फक्त उपभोगायचं. मग तो आनंद क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे, की आत्ता तो दिसतोय, पण तो अक्षरशः त्या वाळवंटामधल्या त्या जे मृग आणि ते जे सगळे मिराज असतात तशाप्रमाणे होते. वरवर दिसतंय पण ते इतकं इतकं क्षणभंगूर तो आनंद, की मग तो आनंद मिळवण्यासाठी अनेक चुकीच्या गोष्टींचे मार्ग धरले जातात आणि मग कायमच चिंतांमध्ये आणि स्वतःला मग ते जे हल्ली डिप्रेशन आणि मग अशा प्रकारचे जे शब्द वापरले जातात आहेत, खूप सायकोलॉजिस्ट जसं मी म्हटलं की या त्रिगुणांचाच कुठेतरी खूप चांगल्या प्रकारे त्या एक्सप्लेन करू शकतील. आणि म्हणूनच मग अशा लोकांनी जे हजारो पाशांनी, कारण कुठेतरी स्वतःला इतक्या त्या अशुचिरभूत कर्मामध्ये झोकून द्यायचं, की मग त्याचे परिणाम, जसं मी म्हटलं की कर्म करताय ते कर्मचं फळ तर राहिलं, पण हे इतकं विकर्म, मग त्या विकर्माची परिणिती ही तितकीच भोगायला लागते. आणि म्हणून कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता वाटेल त्या मार्गाने धनसंचय करतात आणि स्वतःच्या तृप्तीकडेच फक्त तेवढं लक्ष देत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तो हा म्हणा म्हणा. वाचू दे माताजीना, वाचू दे. हा तेच मी हा म्हंटल वाचू दे तुम्हाला. वाचू दे. हरे कृष्ण. बोला. प्राची माताजी म्हणतायत ना, वाचू देत ना प्राची माताजी. वाचा प्राची माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा. 16.13 ते 15. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे.
माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यत्न करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. बघा चित्रात दिसतायत. मग त्या रावणानी मग त्या कंसानी कृष्ण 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 केलं हो. आयुष्यभर म्हणजे भगवंताचं नाव घेतलं, पण मनातले ते जे तप केलं, ते जे काही यज्ञ याग केले, ते कशासाठी? कारण त्या सगळ्या मनातल्या ज्या आसुरी भावना होत्या आणि ते जे इंटेन्शन होतं, तो उद्दिष्ट होतं, ते अत्यंत चुकीचं होतं. कारण मला हे राज्य, मग ज्या परस्त्रीकडे ज्यांनी वाईट नजरेने बघितलं रावणाने, अशा या रावणाने अनेक तप केलं, पण काय ते तपाचा उपयोग झाला? कारण की सगळं शेवटी विनाशात आले, विनाशामध्ये गेलं. कारण ज्यांच्याकडून नाश व्हायचा होता, कारण त्या विनाशी, त्या ज्या कपटी, त्या ज्या काम वासनेने भरलेल्या नजरेचा आणि त्या स्वभावाला कुठल्याही गोष्टी कुठल्याही कडून क्षमा नव्हती. आणि म्हणूनच मग आसुरी भावना, या सगळ्या आसुरी भावनांचा कुठेतरी, ज्या हिरण्यकश्यपूनी कशा प्रकारे प्रल्हाद महाराजांना मग इतकं तप केलं, जसं इतक्या फासड्या देतील इतकं त्यांनी तप केलं एका पायावर उभं राहून, परंतु कशासाठी? हे अघोरी उपाय केले. मग हे अघोरी उपाय का? तर कारण इंटेन्शन काय होतं, उद्दिष्ट मला या तिन्ही लोकांचा आणि मला तू सर्वस्व म्हण. नारायण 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 कोण आहे? तर नारायण नसून मला याचं वर्चस्व, मला हे सगळं सर्वस्वी हवं आहे. ही सगळी अशी मनातली ही सगळी कल्पना होती. आणि म्हणूनच मग सर्वांचा ईश्वर मी आहे, मीच भोगता आहे, मी पूर्ण बलवान आहे, अशा प्रकारे मीच सर्व आहे आणि मीच भोगता आहे. मला हवं तसं मी वागेन, मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला हवा तो यज्ञ मी ज्या प्रकारे करायचं करीन. मग या सगळ्या गोष्टींना कुठे काही ताळतंत्रच नसतं. कारण तिथे ज्ञानाचा पूर्णपणे अभाव असतो आणि अज्ञानाने प्रभावित झालेली ही लोक असतात. हरे कृष्ण. कोणी वाचा? माताजी वाचा तुम्ही सध्या. माताजी वाचा एकदम, म्हणजे प्रभूजींनी वाचलं आता. हरे कृष्ण माताजी. हा. 16.16. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजाळामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि मग त्यांची काय हो, शेवटी ते नरक यातनांमध्ये. कारण त्यांनी इतकी आसक्ती, कारण मग त्या कृष्ण भावना तर दूर राहिली हो, परंतु सात्विकता राजसिकता त्याच्या पलीकडे कुठेतरी ही जी तामसिक भावना, अनेक चिंतांनी ग्रस्त होऊन स्वतःला कुठेतरी त्या खोल दरीमध्ये आणि त्या मोह जालामध्ये बांधून घेतलेलं असतं. मग कुठल्या जगाशी संपर्क म्हणण्यापेक्षा मग इतकं ते सगळं असह्य होतं की इंद्रिय तृप्तीमध्ये त्या स्वतःला इतकं झोपून उपभोग घ्यायचे असतात ते सगळे. आणि मग अशांचे फक्त त्याची परिणिती या नरक यातनांमध्येच होते आणि कुठेतरी नरक योनीच त्यांना मिळू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचा. 16.18. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेला परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असे हे शिशुपालांचं चित्र दिसतंय. मग बघा, या आसुरीमध्ये आपण आधीच्या अध्यायांमध्ये आणि खूप कळायला म्हणजे तुम्हाला जाणवत असेल की फक्त या ज्या तामसिक भावना, आणि मग ज्या कंसाचं, हिरण्यकश्यपूचं, रावणाचं उदाहरण दिलं, त्याचप्रमाणे शिशुपाल जो मत्सर करतो, ज्याने भगवंतांचा मत्सर केलेला आहे, ज्याच्यामध्ये मिथ्या अहंकार आहे, गर्व, काम, क्रोध, या सगळ्यांनी ही मोहित झालेली एक प्रकारचा आसुरीपणा या वृत्तीमध्ये होता. आणि ज्यांनी भगवंतांचा मत्सर केला आणि त्यांना अपशब्द बोलून, मग ज्यांनी त्या 100 अपशब्दांना सुद्धा माफी दिलेली आहे हो, पण मग त्या 101व्या अपशब्दाला नव्हती माफी आणि तिथेच शिरच्छेद केला गेला. कारण कुठेतरी त्या अधर्मी व्यक्तीने त्या धर्माची निंदा केली, भगवंतांचा द्वेष करून ते अपशब्द वापरलेले होते आणि म्हणूनच त्यांचा नाशच होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 16.19. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामध्ये विविध आसुरी योनी टाकीत असतो. हरे कृष्ण माताजी. मग त्यांना भगवंतांकडून क्षमा नाहीये हो. जसं भगवंतांनी सांगितलंय 7व्या अध्यायातच की जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जातात आणि जे 4 प्रकारचे जात नाहीत, त्याच्यामध्येच हे आसुरी, राक्षसी, मूर्ख लोक, मूढ म्हटलंय ना त्याच्यामध्ये, तर अशा या प्रकारचे लोक हे आसुरी योनीतच, मग त्यांनी ते भगवंतांना शरण जाऊच शकत नाही.
खूप आपण म्हणतो ना कुठेतरी एक ठिणगी तरी पाहिजे हो. ज्या ज्या सात्विकतेत राजसिक असो, पण ती तामसिकता इतक्या टोकाला गेलेली असते की कुठेतरी जरी तो संग लाभला, कुठेतरी सत्संग लाभला, तर खूप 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 रेअर शक्यता असते. आणि म्हणूनच अशा द्वेषी क्रूर नराधम जे माणसाच्या जीवावर आणि मग ठार मारणं, माणसांना मारणं, याचं सुद्धा त्यांना काही, की माणुसकीची भावना मेलेली असते हो पूर्णपणे. आणि म्हणून मग अशा अशा लोकांना काय, चिरकालासाठी नरक योनीमध्ये, त्या आसुरी योनीमध्येच भगवंतांनी टाकलेलं असतं विविध अशा. मग कुठेतरी पुन्हा ते त्या जन्मात, पृथ्वीच्या जन्मात नाही, पृथ्वी लोकात, पण त्या आसुरी म्हणजे त्या इतक्या खालच्या पातळीला जातात की मग त्यांना वारंवार जन्म घेणारे. वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 16.20 हे कौतिया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधोगतीला प्राप्त होतात. म्हणजे हरे मी आधी कृष्ण माताजी. सांगितलं की अतिशय अधोगतीला, म्हणजे अधम गतीला, नीच गतीला ते प्राप्त होतात. कारण ते कधीही वळू शकत नाहीत. मग त्या भगवंतांच्या भावनांकडे वळणं आणि ती कृष्ण भावना जोपासणं हे खूप त्यांच्यासाठी दूरची गोष्ट असते. परंतु ते त्या आसुरी भावनेमध्ये इतके गढलेले असतात की त्यांना शरण येणं, भगवंतांना शरण येणं हे त्यांना शक्यच नसतं. आणि म्हणून अशांना फक्त त्या नीच योनीमध्येच जाता येतं. त्रिविधम नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभस्तस्मा तस्मादेतत्रयं त्यजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्माचा विनाश होतो. आत्म्याच्या विनाशाची कारण आहेत. कारण कुठेतरी त्या मायेमध्ये काम, क्रोध, लोभ ही जी आपण बघितलंय, ज्याच्या कठपुतलीवर नाचताय, मग ही 3 द्वार आहेत नरकाला जाणारी. त्याला कुठेतरी मग ज्या 9 इंद्रियांमध्ये, 9 द्वारांमध्ये काल आपण बघितलं, जे गुण बघितलं की स्वतःला जो इतका कंट्रोल्ड ठेवतो, इतकं नियंत्रित ठेवतो की त्या 9 द्वारांमध्ये मग काय बघायचंय, काय खायचं आहे, काय कशाचा वास घ्यायचा आहे, कशाचा स्पर्श हवाय, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी इतकं नियंत्रित केलेलं असतं, इतका कंट्रोल असतो त्याच्यामध्ये की कुठल्याही प्रकारची आसक्ती नसते त्या भौतिक जगाविषयी, आणि त्या इंद्रिय विषयांना कुठेतरी नियंत्रित केलेलं असतं. परंतु ही 3 द्वार ही फक्त नरकाकडेच नेणारी असतात. आणि या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाशच होतो. आणि म्हणून ज्या पहिल्या टप्प्यांवरून जाताना जर या 3 द्वारांना मधून जायची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्यामधूनच जायचं असेल, तर मग पुढचा मार्गच फुटलेला असतो हो. सगळा जो पुढचा मार्ग सगळा आध्यात्मिक मार्ग आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 16.22 हे कौतया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परम गतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जो त्या 3 द्वारामधून सुटलेला आहे, ज्यांनी काम, क्रोध, लोभ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन याला सगळ्याला नियंत्रित करून आणि त्या 3 द्वारांपासून ज्यांनी आपली सुटका करून घेतलेली आहे, तो निश्चितच या पुढच्या टप्प्यांवर, मग ज्यांनी आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला मार्गस्थ केलेलं आहे, वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास, तप केलंय, दान केलंय, यज्ञ केले, स्वतःच्या मनाला, स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित केलेलं आहे, मग ती बुद्धी निश्चितच सत्सत विवेक बुद्धी, आणि ती बुद्धी स्वतःला कुठेतरी आध्यात्मिक ज्ञानाच्या मार्गावरती घालू शकते. आणि मगच तो स्वतःला त्या भौतिक जगाच्या बांधिलकीतून कुठेतरी मुक्त करून परमगतीला प्राप्त होऊ शकतो. यशास्त्र विधी मुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धीम वाप्नोति न सुखम न पराम गतिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण ज्याच्याकडे ज्ञानाचाच अभाव आहे हो, मग त्या शास्त्र विधींचा, मग जे काही आपल्या स्क्रिप्चर्स मध्ये, आपल्या वेदांमध्ये, मग बघा एखादी काही रुद्र केलं जातं, कुठलीही पूजा केली जाते, त्या धार्मिक पूजेच्या काही चालीरीती असतात आणि काही त्या तशाच प्रमाणे ते केलं जातं. ते विधी असतात त्याचे, आणि त्या विधींद्वारेच त्या पूजा केल्या जातात. पण या सगळ्याला जुमाळून, या सगळ्याला कुठेतरी जुगारून जर त्या शास्त्रविधींचा त्याग करून आपल्या लहरीप्रमाणे जे मनाला येईल ते केलं, तर निश्चितच त्याला सिद्धी, सुख आणि परमगती, मग या कुठल्याच गोष्टींची प्राप्ती होणं कठीण आहे.
कारण तो स्वतःच्याच कल्पनांनी स्वतःच्याच विचारांनी त्या गोष्टींना काहीतरी आचरणात आणत असतो आणि त्या गोष्टी करत असतो आणि मग ह्या सगळ्या नियमांना सुद्धा कुठेतरी त्यांनी पूर्णपणे ओलांडलेलं असतं. अशांना परमगतीची प्राप्ती होत नाही. हरे कृष्णा. एक मिनिट. आवाज बंद झाला माताजी. माताजीने पॉज घेतलाय. एक सेकंड ना, एक सेकंड. थँक्यू. हरे कृष्ण. क्षमस्व. आमच्या त्या ताई पुसत होत्या जरा खोली, म्हणून मी 1 मिनिट घेतला. तर आज लवकर सुरू केलं म्हणून त्या पुसताना मी जरा पॉज घेतला. तर मग ह्या शास्त्र विधींद्वारे जे करण्याची काय महत्व आहे. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थित ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. म्हणून मनुष्याने शास्त्र विधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणले पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्यांची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या आसुरी भावनेला तर जुगारलंच पाहिजे. कारण त्या काम, क्रोध, लोभ या नरकाकडे जाणाऱ्या तिन्ही द्वारांना जर बंद करायचं असेल तर कुठेतरी या मायेला, या काम, क्रोध, लोभाला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, नियंत्रित केलं पाहिजे. आणि या सगळ्या वासनांना नियंत्रित करून मगच कुठेतरी जेव्हा मनुष्य स्वतःला नियंत्रित, स्वतःला जेव्हा समतोल राखण्यापर्यंत आणतो, तेव्हाच कुठेतरी मग या आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ होण्यासाठी विचार करू शकतो आणि मग ते मन, बुद्धी तशा प्रकारे कार्यरत होते. आणि मग हे जर शास्त्र विधींद्वारे, मग प्रत्यक्ष भगवंताने आपलं उदाहरण दिलेलं चित्रात दिसताय ते प्रत्यक्ष भगवंत आणि सांदीपनी ऋषींच्या आश्रमात येते. जसं प्रत्यक्ष भगवंतानी उदाहरणासह दाखवलंय, कर्म करताना मग या पारिवारिक परंपरेचा नाश होणार नाही. कारण आदर्श व्यक्ती, जी व्यक्ती आदर्श असते, त्या आदर्श व्यक्तीचं अनुकरण केलं जातं. अनुसरणीय असं वागणं असेल तर त्या प्रकारे त्यांचे अनुयायी तयार होतात. हे जसं आपण उदाहरणाने बघितलं होतं 3ऱ्या कर्मयोगामध्ये, 3ऱ्या आणि 4थ्या अध्यायामध्ये, त्याच प्रकारे आपण बघतो आहोत की प्रत्यक्ष भगवंत उदाहरणादाखल आहेत आणि सांगतायत की मग ह्या शास्त्र विधींना आणि त्याचं ज्ञान घेणं हे किती आवश्यक आहे. कारण जे आपल्या बघा, तुम्ही आजही तुम्ही बघा की कितीतरी या ज्या हे जे केल्या जातात, हे यज्ञ याग केले जातात, मग आपण रुद्र करतो, या सगळ्याला काही विधी आहे. त्या विधींमध्ये कुठेतरी जशा प्रकारे ते केलं पाहिजे, मग त्याची दिशेचं महत्व, ती जागा, आणि कशा प्रकारे त्या यज्ञ यागाच्या आपण बघतो की यज्ञ याग चालू असताना त्या ज्या व्हायब्रेशन्स असतात, यू कॅन फील इट. आपण जाणू शकतो अशा प्रकारे त्या सगळ्या. कारण ज्या वेदांच्या उच्चाराने मग अनेक वेळेला जे 1000 वेळा स्तोत्र आपल्याकडे प्रभूजी आहेत, अरुण प्रभूजी, जे विष्णू सहस्त्रनाम म्हणतात, किती सुंदर. जेव्हा ते अनेक जण एकत्र म्हणून त्याचा जो काही इफेक्ट असतो, या सगळ्याला किती महत्व आहे. या कोविडच्या याच्यामध्ये किती वेळेला हनुमान चालिसा, रामरक्षा हे
एकाच वेळेला किंवा ओंकाराचा जप केला जायचा. कारण जे हे काही दूषित हवा झालेली आहे, त्या दूषित हवेला या मंत्रांच्या उच्चाराने कुठेतरी प्युरिटी आणायची, कुठेतरी शुद्धता आणायची. आणि म्हणून मग त्या आतून जेव्हा ते उच्चार येतात शुद्ध भावनेने, ते निश्चितच तितके महत्वाचे असतात. त्याच प्रकारे या शास्त्रविधींचं आहे. आणि म्हणून ते महत्व जाणण्यासाठी सांगितलं. आणि मग कार्य आणि अकार्य यातला भेद जाणला पाहिजे. गुरु, शास्त्र आणि साधू याला पडताळून आणि याच्याच आधारे जे काही कर्म केलं जातं ते योग्य कर्म आहे. आणि म्हणून अशी विधिविधानं जाऊन मनुष्याने ते कर्म केलं पाहिजे. निश्चितच मनुष्य उन्नतीच्या मार्गाला स्वतःला घालू शकेल आणि ही क्रमशः उन्नती साधणं शक्य होईल. असे हे आसुरी भावनेचे आपण गुण बघितलेले आहेत. सॉरी, अशा हे आसुरी योगामध्ये खूप आपण म्हणून मी म्हटलं की बऱ्याच त्याच गोष्टी बऱ्याच आहेत. मुख्य त्या दैवी गुणांपासून कशा प्रकारे ही आसुरी भावना आहे, हे स्वभाव काय आहे, मग दंभ, दर्प आणि तो जो अहंकार आणि काय चांगलं वाईट काय करतो, या सगळ्या गोष्टी आपण या भौतिक जगात बघतोय हो. सध्याच्या या मटेरियल सोकॉल्ड जे आहे त्या जगामध्ये आपण ह्या सगळ्याची मला वाटतं प्रचिती आणि आपण अनुभव घेतो की कुठल्या या खोट्या दांभिकतेला आणि कुठली ती चढावड आहे हो, ज्याच्यामध्ये खरंच खरंच काही ठेवलंय का. परंतु जगायचं आहे भौतिक जगामध्ये, तुम्ही त्या त्या चढाओढीमध्ये, त्या तुलनेमध्ये, कुठेतरी त्या कॉम्पिटिशन मध्ये सर्व्हाइव्ह व्हायचंय. पण त्याच्यातनं मार्ग हो, त्यातली भावना किती महत्वाची आहे. मग जे करतोय ते सन्मार्गाने करा. अहो भले तो मार्ग सुरुवातीला विषाचा असेल हो, पण निश्चितच त्याचं ते ध्येय आहे आणि तो जो एंड होणार आहे, तो जो काही जिथे जिथे त्याचं अंतिमता आहे ती कुठेतरी चांगल्या ह्याच्यात आहे. काट्या कुट्यातनं जाणारा असेल तो मार्ग हो कुठेतरी, पण चुकू नका, आपल्या तत्वांना विसरू नका. आणि म्हणूनच कुठेतरी हे जे उन्नती या गुरु, शास्त्र, साधू या सगळ्याला आधारित आणि या सगळ्याच्या आधारित ते कर्म केलं पाहिजे, तर ती उन्नती साधली जाईल हे निश्चित. मग कुठेतरी स्वतःची तत्व, प्रिन्सिपल्स हे कुठेतरी आपण जेव्हा म्हणतो की मग कितीही मनुष्याला वाईट गोष्टींना तोंड द्यावं लागलं तरी मग त्याची तयारी पाहिजे. तेवढ्यासाठी मन ते बनवलं पाहिजे, तितकं स्ट्रॉंग बनवलं पाहिजे मन. हेच आपल्याला या भौतिक जगामध्ये जाणायचंय हो. प्रॅक्टिकली याच सगळ्या गोष्टींचा ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी. हरे कृष्ण. मी इथे 16वा अध्याय संपवतीये. आपण 17व्या अध्यायालाही सुरुवात करूया. हरे कृष्ण. श्री श्री राधा गोविंद यांना नमस्कार करूया. आणि मी इथे 16वा अध्याय संपवून 17व्या अध्यायाला सुरुवात करते त्याच कनेक्शन मध्ये. हरे कृष्ण सगळ्यांना. मी 1 सेकंद घेते फक्त जरा. प्रश्न असतील आपण एकदम घेऊया. मग आपण 17व्या अध्यायाला सुरुवात करूया, कारण खूप त्याच्याच कनेक्शन मध्ये आहे. जसं मी म्हटलं प्रत्येक अध्याय गुंतलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला या दैवी आणि आसुरी विभागाला जाणून मग कुठेतरी हा श्रद्धात्रय विभाग येऊन जाण्याचा. आता बघा श्रद्धा काय, ज्या पहिला टप्पा आपण जो म्हटलं की भक्तीच्या मार्गावरचा पहिला टप्पा ही श्रद्धा आहे, ही निष्ठा आहे. आणि म्हणूनच या श्रद्धात्रय की कशा प्रकारे त्रिगुणांनी ही श्रद्धा विभागली गेली आहे. मग भगवंत काय सांगतायत हे जाणायचंय आपल्याला. हरे कृष्ण. श्री श्री राधा गोविंद यांचं दर्शन घेऊन त्यांना साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपादांना माझा साष्टांग दंडवत. आणि ही श्री राधाकृष्णांची मूर्ती आहे, तिलाही नमन करून आपण आशीर्वाद घेऊया. ज्या 16व्या अध्यायापर्यंत आपण बघितलं की कसे हे दैवी आसुरी गुण आपण बघितलेले आहेत आधीच्या याच्यामध्ये. आता 17व्या अध्यायामध्ये काय जाणायचंय. तर अर्जुनाचे प्रश्न आहेत हो. अर्जुनाला प्रश्न पडलाच आहे. जे ज्ञान घेतोय अर्जुन, ते ज्ञान घेतल्या प्रश्न कधी येतील हो. जेव्हा ज्ञान असेल, ते ज्ञानच नसेल तर कुठून मनामध्ये प्रश्न येणार आहे. आणि म्हणून जर आपण जेव्हा परीक्षेला बसतो तेव्हा ते ज्ञान आत्मसात करून मगच त्या परीक्षांना उत्तर दिली जातात हो. म्हणून ते ज्ञान आवश्यक आहे. मग अर्जुन विचारतोय भगवंतांना, हे शास्त्र विधी विस्तृज्य, की मग जे काही शास्त्रांच्या आधारे तू सांगितलंयस की शास्त्रांच्या आधारे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, मग जे आपल्याच मनाने आपल्या या गोष्टी करतायत की स्वतःच्याच कुठल्या तरी भावनेमध्ये आणि स्वतःच्याच कल्पनांनी या गोष्टी जेव्हा करतात तेव्हा त्यांचं काय होतं.
हे अर्जुन भगवंतांना विचारतोय. मग भगवंतांनी उत्तर देताना या श्रद्धात्रय, मग या 3 प्रकारच्या श्रद्धा कशा असतात, याचं त्रिविधा भवती श्रद्धा हे उत्तर दिलेलं आहे. मग 3 प्रकार, मग याच्यामध्ये कशाचं तर, मग याच्यामध्ये आपल्याला काय जाणायचंय तर कशा प्रकारचं अन्न खातोय ही व्यक्ती. मग सात्विकता, राजसिकता, तामसिकता या गोष्टींना कुठेतरी प्रभाव असणारी अन्न कसं आहे, मग ही व्यक्ती यज्ञ याग कसे करतीये, ही गोष्टी दान कसं करतीये, तप कसं करतीये. तपस्यांचे 3 प्रकार आहे, यज्ञांचे 3 प्रकार आहे, दान करण्याचे 3 प्रकार आहेत, कुठल्या प्रकारचं अन्न खातोय त्याचेही 3 प्रकार आहेत. आणि मग सर्वात शेवटी पण अत्यंत महत्वाचं की मग या त्रिगुणांचा प्रभाव आहे, परंतु त्या जे काही दान केलं जातं, ज्या गोष्टी केल्या जातात, त्याला ओम तत्सत या गोष्टीचं महत्व आपल्याला जाणायचंय. मग जे काही त्याग, दान, तपस्या केल्या जातात ते जेव्हा ओम तत्सत यांच्या उच्चाराने केल्या जातात तेव्हा त्याची महती काय आहे, ते परमात्म्याला कशा प्रकारे अर्पण केलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे. 17.1 अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्र विद्येला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देव देवकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती, सात्विकी, राजसी की तामसी? की हरे तामसी. कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जे करणारे आहेत विज्ञान विषय, कुठेतरी या ज्या आकृती दाखवत आहेत त्या कुठेतरी प्रतिकात्मक स्वरूप आहे त्याचं, की मग हे जर स्वतःच्या कल्पनेने केलं जातं, शास्त्र विधीला सोडून केलं गेलं, तर त्याची कुठली, त्याचे परिणाम, ती कुठल्या प्रकारची श्रद्धा धरली जाईल. मग ती सात्विकी असेल, राजसी असेल का तामसी असेल. भगवंत म्हणताय श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा भक्त सात्विकी राजसी, सॉरी, सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण माताजी. असे. हरे कृष्ण. मग मनुष्यांची ही जी शास्त्रीय, मग शास्त्राचा आधार नाही, केवळ स्वतःच्या भावनांमधनं आणि स्वतःच्या विचारांमधनं जे काही उत्पन्न झालेली श्रद्धा आहे ती 3 प्रकारची असू शकते. मग ती सात्विकी असेल, ती राजसी असेल किंवा ती तामसिक असेल. मग कशा प्रकारे आपल्याला 3 याचे दिसतंय बघा, की मग राजसीय ती कुठेतरी सकाम कर्मामध्ये, कामामध्ये, स्वर्गलोक, मग त्यांना कुठले ग्रह बनवतात. मग जी ज्ञानी व्यक्ती असेल ती कुठेतरी सात्विकतेमध्ये करतीये, पण ज्ञानाचं इतकं की मग मला मुक्ती हवी आहे, मग ते कुठेतरी पूर्ण वैराग्य नसतं, मग ते कुठेतरी अपूर्ण, म्हणजे आपण फलगू वैराग्य बघितलं. पण जो भक्त असतो, तो भक्त ते कर्म मात्र कृष्ण भावनेने करत असतो. शुद्ध सात्विक तत्वामध्ये ती भक्ती जी असते, त्या भक्तीमध्ये जे काही कर्म केलं जातं ते कुठेतरी त्या भगवंतांनाच अर्पण केलं जातं. आणि मग त्या श्रद्धेतून मग ती प्रेमाच्या, त्या भक्तिभावाच्या मार्गावरती केली जाते. कारण कुठेतरी स्वतःसाठी न करता मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय म्हणून नाही, तर ती भगवंतांनाच अर्पण केलं जातं. ते कर्म हे भगवंतांना अर्पण केलं जातं. आणि म्हणून एका ज्ञानी, कर्मी, योगी आणि भक्तामध्ये हाच आपल्याला फरक जाणवू शकतो. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग त्यांच्या अंतःकरणानुरूप ती श्रद्धा असते, की मग जी काही श्रद्धा, जी सात्विकामधली राजसिकता आहे किंवा तामसिकता आहे, जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, त्याचा स्वभाव आणि त्याचं ते जे काही तो वागतो आहे, आचरणात आणतो आहे, तोही तोच आहे, अर्थात त्याच्या श्रद्धेनुसारच त्याचं स्वरूप असतं. आणि म्हणून जो सात्विकी स्वभाव, जो राजसिक स्वभाव, जो तामसिक स्वभाव आपण म्हणतो, ते जे काही त्याग कर्म, जे त्यागमय किंवा जे जप केले जातात किंवा जे यज्ञ याग दान केलं जातं, त्या सर्वाला कुठेतरी त्याचा प्रभाव असतो.
मग त्या स्वभावानुसारच ते केलं जातं आणि ती श्रद्धा त्यानुसारच असते. यजन्ते सात्विका देवान अन्यक्षरक्षरांसी राजसः प्रेतान भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनः. बघा काय करतात. हरे कृष्ण. सात्विक हरे माणसे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सात्विक माणसं देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात, ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या सात्विकतेमध्ये जसं आपण म्हटलं की इंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण मिळवलंय, त्या मनाला बुद्धीला मग कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करण्याचा प्रयत्न केलाय आणि असे मग ते देवाधिकांची पूजा करतात. जी राजसिक माणसं आहे ती यक्ष राक्षसांची पूजा करतात. मग त्यालाही कुठेतरी वासनांचा आधार असतो. जे काही करतोय त्याच्यामध्ये नक्की माहिती नसतं, कोण सांगताय तशा प्रकारे त्या क्रिया केल्या जातात. आणि मग तामसिकता काय हो, ती अघोरी, ती तर कुठेतरी दुसऱ्याला इजा होईल, दुसऱ्याला त्रास होईल अशा प्रकारे त्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून आपण ज्या काळ्या जादू, प्रेत भूतगणांची पूजा केली जाते, अशा या अघोरी विद्या सुद्धा बरेच जण शिकतात. आणि म्हणून मग तामसी वृत्तीचे लोक त्या प्रकारच्या श्रद्धेवरती विश्वास ठेवतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 15.56 जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या करतात, सांगितलेली तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही, ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कंठतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्माचा छळ करतात, त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण माताजी. जे तामसी आहे की जे अघोरी आणि आसुरी वृत्तीचे आहेत, ते कुठेतरी जसं मी हिरण्यकश्यपूचं उदाहरण दिलंय, मग हे जे आपल्याला भौतिक जगातले किती अघोरी ध्यान योगामध्ये आपण बघितलं, कुठला तरी बकरी योग करतायत, कुठलं तरी हातात बॉटल घेऊन तो योग करतायत. आणि हे तर लोक तर स्वतःच्या शरीराला पण आणि आपल्या आत्म्याला सुद्धा इतका त्रास देत आहेत, इतके छळतायत का त्या आत वास करणाऱ्या परमात्म्यालाही कितीतरी त्रास होतोय त्याचा. कारण ह्या सगळ्या अघोरी विद्या आहेत, त्याच्यातनं काय साधलं जातं आणि म्हणूनच याच्यातनं फक्त तो छळ साधला जातोय. अशी ही राक्षसी कुठेतरी स्वतःला लोक त्याचीच त्यांनी अनुकरण करावं अशा कुठल्या तरी गोष्टींच्या आधाराखाली या गोष्टी केल्या जातात. आणि मग त्याच्या मागच्या भावनाही खूप असतात. हे मिळवायचंय, धनार्जन करण्यासाठी त्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणूनच ते अहंकार, वासना, आसक्ती याच्यामुळे त्या गोष्टी करत असतात. कारण त्या इच्छा ज्या असतात, इंद्रिय विषयांच्या वासना असतात, त्या कुठेतरी हे सगळं प्रवृत्त करत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते. तसेच यज्ञ, तप आणि दान ही 3 प्रकारची आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जे नैवेद्याचं आपण उदाहरण देतो, ज्या केळीच्या पानावरती आपण बघितलंय बघा की हे 56 भोग असतील किंवा हे परिपूर्ण असं जे ताट दिसतंय आपल्याला, की डाव्या उजव्या बाजू सांभाळून आणि कशा प्रकारे ते सगळे सात्विक अन्न दिसतंय. आणि म्हणूनच आपल्या प्रकृतीप्रमाणे जे सात्विक, राजसिक आणि तामसिक या प्रवृत्तींना कुठेतरी खतपाणी घालणारच ते अन्न सुद्धा खाल्लं जातं. मग ही सात्विकता त्या अन्नाने पण येते. मग बघा, आपण जेव्हा भगवंताला नैवेद्य दाखवून ते जेव्हा आपण ग्रहण करतो, तो साधा वरण भात का असो ना, पण त्याच्यामध्ये किती किती ते म्हणजे तो इतका रुचकर असतो आणि त्याचा स्वाद म्हणजे त्याला काही शब्दच नाही. तो इतकं सुंदर सात्विक असं जेवण असतं ते. आणि ते मनालाही बघा तुम्हाला शांत करतं. कुठल्याही प्रकारची रखरख हे वखवक नसते त्याच्यामध्ये, कारण कुठल्याही प्रकारच्या तामसी वृत्तींनी ते भरलेलं नसतं. आणि म्हणूनच त्या अन्नावरती त्याचा प्रभाव असतो. आणि म्हणून जे सात्विक लोक खातात ते कशा प्रकारचं अन्न, तर रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारं, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजन सात्विक पुरुषांना आवडतं.
मग कुठेतरी स्पायसी, जळजळीत, जिभेवर मिरची ठेवली आहे त्याप्रमाणे जे कोरडे जळजळणारे, हे सगळं कुठेतरी त्या राजसिक, मग कुठेतरी वासना वाढवतात आणि कुठेतरी त्या इंद्रिय वासनांना कुठेतरी खतपाणी घालतात. मग चुकीच्या गोष्टी का असेना, पण मग ती वासना कुठेतरी शमत नाहीये आणि त्यालाच ते खतपाणी घातलं जातंय, ती आसक्ती अजून वाढतीये. आणि म्हणून मग असे लोक राजसिक असे खातात, तर गरम, तिखट, खूप जळजळणारे असे पदार्थ खाल्ले जातात. आणि याच्या पलीकडे जाऊन हे तर लोक कसे खातायत बघा. याच्यावर तुम्हाला किडे दिसतील. म्हणजे जे काही तुम्ही बघता ना, काही प्रोसेसिंग असतं, की जे चीज वगैरे हे जे वेगवेगळ्या ठिकाणी अनेक देशांमध्ये आपण बघतो, मग त्याचं प्रोसेसिंग असं कुठेतरी त्याच्यावर बघा आळ्या किंवा अशा गोष्टी पण असतात. आणि मग काही वाटेल ते खातात हो हे लोक. आणि मग अशा प्रकारे कच्चं रस नसलेलं, दुर्गंध येणारं, शिळं, उष्टपाकं कुठलंही जेवण हे जेवतात. त्याच्यामध्ये फरक सुद्धा करू शकत नाहीत. आणि मग ते मनच असं झालेलं असतं, ती वृत्तीच अशी असते, की अशा प्रकारचं अन्न ग्रहण करून त्या वृत्तीला अजून खतपाणी घातलं जातं. आणि अशाच प्रकारच्या गोष्टी त्यांना आवडतात. हरे कृष्ण. मग आता आपल्याला जे अन्न बघितलं आपण, आणि मग आता आपल्याला हे यज्ञ, त्याग म्हणजे यज्ञ, दान आणि तप या 3 गोष्टींना कशा प्रकारे जाणायचंय, सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा दृष्टिकोनातून. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.11 जो शास्त्रीय विधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून आवाज थोडा मोठा येऊ द्या माऊली. आवाज कमी येतोय? हा, यांचा आवाज. हा. जो शास्त्रीय विधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, कलियुगाचा यज्ञ काय आहे? नामस्मरण. जो मनाची समाधान करून मग फळांची इच्छा न करता की भगवंताला ते अर्पण करतोय. आणि ते नामस्मरण करताना मग आपण खूप बिगिनर्स आहोत. जो काही अपराध, मग त्याला तो जे जपनाम केलं जातं किंवा नामस्मरण, ती भावना असते, ते अपराध नामस्मरण केलं जातं. मग पुढे जाऊन एक ब्राह्मण करतो ते आभास असतो. आणि त्याच्याही पुढे जाऊन जे शुद्ध एक वैष्णव जे नामस्मरण करतो, शुद्ध भक्त जे नामस्मरण करतो, ते शुद्धतेमधलं असतं. कारण पूर्णपणे भगवंतांना अर्पण केलेलं असतं. कुठेतरी सगळं आपण म्हणतो ना, की अगदी तन मन धनापासून सगळं भगवंतांसाठी केलेलं असतं. आणि म्हणून जो मनाचे समाधान करून इच्छा काहीही न ठेवता, फळांची इच्छा न ठेवता जे यज्ञ केले जातात, त्याला सात्विक यज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.12 परंतु हे भरत श्रेष्ठा, अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळ ही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो, तो यज्ञ तू राजस समज. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा, जसं म्हटलं आपण, की मग दाखवण्यासाठी की मी हे करतोय, मी एवढं यज्ञ केलेत, मी इतकं पुण्य मिळवलंय, मी इतकं दान करून, आणि मी इथे यांच्या असे यज्ञ केले जातात आमच्याकडे, मग हे दाखवून हे कुठेतरी शो बॉटल स्पिरिच्युअलिझम जे म्हटलंय ना, की फक्त वरवर दिसणार आहे, मग आतून आहे का ती कृष्ण भावना? ते भगवंताला खरंच अर्पण केलं जातंय का? तर नाही, फक्त दिखाव्यासाठी आणि कुठेतरी फळांच्या अपेक्षेने, फळांची इच्छा धरून ते यज्ञ यात केले जातात. तेव्हा तो राजसी वृत्तीचा यज्ञ मानला जातो. आणि मग हा तर काय अघोरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.13 शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता वर श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे अघोरी वृत्तीचे लोक करतायत की भगवंतांना शरण जायचं. म्हणजे रावणाचं आपण उदाहरण बघतो, की रावणाकडून वर मिळाला भगवंतांना, पण कुठेतरी अघोरी तप करून आणि मग ते कष्ट करून कुठल्या उद्देशाने, तो उद्देश कसा होता. आणि मग अशा प्रकारे हे शकटासूर किंवा कुठल्याही आसुरी वृत्तीचे लोक सुद्धा अशा प्रकारे यज्ञ करतात, की मग कुठल्याही चुकीच्या मार्गाने ते केले गेले तरी त्याच्यात श्रद्धेचा भाव तर नसतोच. कुठल्याही प्रकारचा मंत्र यांचा उच्चारही केला जात नाही. दक्षिणा देणं तर दूरची गोष्ट आहे. अन्नदानही केलं जात नाही. हे सगळं तामसिक भावनेत केलेला यज्ञ म्हटला जातो. देवद्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौच मार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाम च शारीरम तप उच्चते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. देव, ब्राह्मण, गुरु आणि ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपल्याला आता यज्ञ बघितलं, तप बघायचे आणि दान बघायचं.
मग याच्यामध्ये हे शारीरिक तप काय आहे? मग ह्या शारीरिक तपाला आपल्याला जाणून घ्यायचंय की कुठेतरी शरीराने म्हणजे जे स्वतःला कुठेतरी अर्पण करतात, ज्या गुरूंना, ज्या मातापित्यांना, जे शिरसावन्न होतात आणि जे मनापासून नमस्कार करतात. बघा या अ, अ, व्यक्तीने जो नमस्कार केलेला आहे, त्यांची पूजा केली जाते. आपल्या प्रभुपादांना किती सुंदरपणे ही छोटीशी मूल हार घालते. आणि म्हणूनच सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा हे सगळं शारीरिक तप म्हटलं जातं. मग शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप हे सगळं एकत्र घेऊन कुठेतरी सात्विक तप आहे हे आपल्याला बघायचंय आता. की मग ही जी मनापासून कुठेतरी जे प्रभुपादांना इतक्या सुंदरपणे बघा, इतक्या सुंदर अशा इनोसंट आणि इतक्या सुंदर निर्मळ भावनेने ती पूजा केली जाते. मग ती मनापासून जेव्हा केली जाते, ते अहिंसा, ब्रह्मचर्य आणि हे शारीरिक तप असं त्याला म्हटलं जातं. कारण त्या गोष्टींना कशा प्रकारे ते वंदनीय आहे हे जाणवून मग ती पूजा केली जाते. याला शारीरिक तप म्हणतात. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे दुसऱ्याला न बोचणारे प्रिय हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते सर्व वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे युधिष्ठिर महाराज मग अगदी प्रत्यक्ष धर्माचं उदाहरण, सत्याचं प्रतीक, की जे असे शब्द कुठलेही त्यांच्या तोंडातून येणार नाहीत जे कुठेतरी अहितकारक असतील दुसऱ्यांसाठी, कुठेतरी दुसऱ्यांना जाच करणारे, त्यांना अप्रिय असे बोचणारे शब्द, यथार्थ असंच भाषण असतं त्यांचं आणि सत्याची कास धरलेली नाही. अशा प्रकारे असत्याला बिलकुल साथ न देणारे आणि वेदशास्त्रांचं पठण आणि परमेश्वराचा नामजपाचा अभ्यास हे सगळं जेव्हा केलं जातं तेव्हा त्या वाणीला सुधारायचंय, ज्या वाणीला सात्विक बनवायचंय. म्हणूनच जेव्हा हे उच्चार केले जातात किंवा नामस्मरण केलं जातं तेव्हा त्या वाणीला अक्षरशः शुद्ध केलं जातं. जे श्लोक म्हटले जातात त्या श्लोकांच्या माध्यमातून त्या वाणीला सात्विकता आणली जाते आणि त्यालाच वाणीचं तप असं म्हणतात. जसं शारीरिक तप आहे तसं हे वाणीचं म्हणजे वाणीचं तप म्हटलं जातं. मग हे तपाला 3 विभागणी केलेली आहे. शारीरिक, वाचिक तप आणि हे मानसिक तप. मग हे कसं आहे तर शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता हे मानसिक तप आहे. ही मनाची तपस्या आहे. चित्रात दिसतायत ते व्यास मुनी आणि त्यांचे पुत्र शुकदेव मुनी आहेत. आणि हे शुकदेव मुनी कसे आहेत तर जे व्यास मुनींच्या पत्नीच्या गर्भामध्ये 16 वर्ष ते राहिले, कारण बाहेर यायचं नव्हतं. ज्या भागवतातून भगवंतांची स्तुती वाचली तेव्हा मनामध्ये फक्त एक प्रकारची जिज्ञासा होती आणि या भौतिक जगात आपण कसं यायचं ती मनामध्ये कुठेतरी भीती होती. आणि म्हणूनच मग शेवटी प्रत्यक्ष भगवंतांनी येऊन सांगितलं तू काळजी करू नकोस आणि तू मातेच्या उदरातून गर्भातून आता जन्म घे आणि बाहेर पड. तेव्हा ते 16 वर्षाचं बालक बाहेर पडल्यानंतर पळायला लागलं. त्यांनी बघितलं पण नाही आपले आई वडील कसे आहेत वगैरे. आणि ते जेव्हा पळायला लागलं कारण कुठेतरी ज्ञानाची जिज्ञासा मनामध्ये होती, त्या भगवंतांना जाणायचं होतं. आणि मग तेव्हा पळता पळता ते त्या मार्गावर होते तेव्हा तिथे एक मार्गामध्ये तलाव होता जिथे अनेक या महिला आहेत या स्नान करत होत्या आणि त्या स्नान करत असताना विवस्त्र होत्या. परंतु जेव्हा त्यांनी शुकदेव मुनींना बघितलं तेव्हा त्यांनी अंगावर वस्त्र नाही कव्हर केली, कारण ती जी निरागसता होती ती मनाची इतकी निरागसता की एखादं लहान मूल बघतंय अशा प्रकारचे ते निरागस भाव होते. आणि म्हणून त्यांनी स्वतःला कव्हर करणं, स्वतःला कुठेतरी त्या वस्त्रांनी वस्त्र घालणं अंगावर, आच्छादन हे इतकं याचं मानलं नाही. पण हेच जेव्हा व्यासमुनी पळत पळत त्यांच्या मागे आले तेव्हा मात्र त्यांनी स्वतःला कुठेतरी वस्त्र घातली अंगावरती आणि स्वतःला कुठेतरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. कारण का? कारण व्यासमुनी तितकेच शुद्ध परंतु ते गृहस्थाश्रमामध्ये होते. आणि म्हणूनच ती निरागसता, ती जे मानसिक तप आहे, ही जी विचारांची शुद्धता, ही मनाची तपस्या आणि म्हणूनच याला मानसिक तप म्हटलंय. असे हे इस्कॉनचं बघा शारीरिक की शरीराने, मनाने आणि वाचेने मग जे नामस्मरण करतायत, संकीर्तन करतायत, श्रद्धया परया तप्तम तपस्तै त्रिविधम नरैहि अफलाकांक्षिभिर्युक्तैहि सात्विकम परिचक्षते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या
वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. मग ही जी व्यक्ती शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप, की जी काही रुची तोंडावरती ज्या नामस्मरणाची रुची असते, मग ज्या शारीरिक मग ज्या यात्रा केल्या जातात, पदयात्रा केल्या जातात आणि स्वतःला सात्विकतेमध्ये आणलं जातं, त्याला सात्विक तप असं म्हणतात. शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप एकत्र करून त्याचं सात्विक तपामध्ये, की या सगळ्याला सात्विक तप म्हटलं जातं. सत्कारमान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग स्वतःला मान पूजा, की मला म्हणा, मग ती ज्या व्यक्ती पूजा केल्या जातात, कुठेतरी मान घेतला जातो. मान हा असा खेचून असा नाही मिळत हो, तो स्वतःहून मिळवायला लागतो. आणि म्हणूनच मग त्या मिळवण्याची भावना कशी पाहिजे असते, ती भावना जर कुठेतरी स्वतःला मला जपा, मला हे करा, मी हे पुण्य केलं आहे, आणि स्वार्थी भावनेने जेव्हा त्याचे कुठेतरी तिथे स्वार्थामध्ये केलं जातं, पाखंडीपणाने केलं जातं, त्याचं क्षणिक फळ देणारं मग ती तप, ते फळ सुद्धा खूप क्षणभंगूर आनंद देणारं असतं. आणि या सगळ्याला कुठेतरी मनात ठेवून त्या अनिश्चित अशा फळांच्या मागे जेव्हा ते यज्ञ तप केलं जातं, तेव्हा त्याला राजसिक तप असं म्हटलं जातं. कारण कुठेतरी स्वार्थाचा वास, त्याच्यामध्ये ती स्वार्थाचा दुर्गंध येत असतो, आणि म्हणूनच त्या स्वार्थी भावनेने ते तप केलेलं असतं. मूढग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तां समुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या हिरण्यकश्यपूचं मी उदाहरण दिलं, हे हिरण्यकश्यपू चित्रात दिसतात, कशा प्रकारे ते तप अघोरी अगदी फासड्या दिसतायत त्या शरीराच्या. आणि का ते कारण उद्दिष्ट काय आहे, प्रत्यक्ष स्वतःच्या मुलाला मरण यातनातून घालवून मग जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर या मनाला, त्या आपल्या आत्म्याला, परमात्म्याला कुठेतरी त्रास देऊन जेव्हा केलं जातं, कारण तिथे मनातली भावना काय आहे, दुसऱ्याचं अनिष्ट करायचंय, दुसऱ्यावरती अनिष्ट. मग ज्या आपल्या मुलालाच किती वेळेला पाण्यात पाहून नारायण कुठे तुझा म्हणून जेव्हा त्यांनी त्या खांबावर लाथ मारला, तेव्हा तो विनाश अगदी निश्चित होता हो. आणि म्हणूनच ते तप जे केलं गेलंय, ते तप अत्यंत अघोरी पद्धतीने केलं गेलेलं, त्याला तामसिक तप म्हटलं जातं. आता यज्ञ बघितला, तप बघितला, आता ही व्यक्ती दान कशा करतात, या सात्विकते, राजसिकतेत आणि तामसिकतेत. दातव्यम इति यद्दामं दीयते नुपकारिणे देशकाले च पात्रे तत्ताम सात्विकम स्मृतम. हरे कृष्ण. स्वाती माताजी वाचा. हा, स्वाती माताजी आले. हरे कृष्ण सर्वांना. कर्तव्यापोटी परतव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या कर्तव्यापोटी बघा, की ही व्यक्ती जेव्हा ती आता भगवद्गीता घेणार आहे, मग जेव्हा जे इस्कॉन सारखा ते जे एक वैष्णव ती पुस्तकं देतो आहे, तेव्हा त्या व्यक्तीकडून जेव्हा ती पुस्तकं घेतली जातात आणि ते दान जे केलं जातं, की कुठल्याही प्रकारच्या परताव्याची अपेक्षा न ठेवता, कारण कुठेतरी आपल्याला त्याच्यातनं आपण ते दान एका चांगल्या भावनेतनं केलं जातं, तेव्हा ते की आपली एक समाजापती जे ऋण आहे, ते कर्तव्य भावना तर वेगळी असते, परंतु ती सात्विकता असते त्याच्यामध्ये. आणि कुठल्याही परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी, योग्य स्थळी. आज प्रभूजींनी खूप सुंदर म्हणून सांगितलं, ही जी सेवा आहे, ही तुम्हाला ह्युमिलिटी शिकवते. आणि मग ही जी ह्युमिलिटी, ही जी माणुसकी आहे, की मग तुम्हाला नम्र बनायला शिकवते. ज्या इस्कॉनचा तो वैष्णव ही पुस्तकं देतोय, ही सेवा प्रत्येकाने जर केली, कारण कुठेतरी तुम्हाला तो उद्दामपणा आणून नाही चालत, की हे मी पुस्तक आहे, हे तुम्ही घ्या माझ्याकडून, असं नाही चालत हो. मग तो जो एक वैष्णव त्या ह्युमॅनिटीनी आणि तो जे आतल्या एका अतिशय सुंदर भावनेने जेव्हा त्या पुस्तकांविषयी, की मग हरे कृष्ण,
हे पुस्तक तुम्हाला हवंय का? किंवा जो अप्रोच असतो, जसा आपण या भगवद्गीतेतून तो अप्रोचही जाणतोय, की शिष्य गुरूंना कशा प्रकारे विनंती करतोय, त्याच प्रकारे ती जी भावना आहे ती फक्त काय कसं आहे, बरं आहे, छान आहे, प्रभूजी खास खूप सुंदर सांगत, मग ती जी माणुसकी आहे ती एका सात्विकतेमधल्या एका ब्राह्मणाची आणि एका वैष्णवाची याच्यात निश्चित फरक आहे. आणि म्हणून तो वैष्णव ज्या भावनेने ती गोष्ट देत असतो ती भावना अत्यंत महत्वाची, आणि मग ज्या दान भावनेने ती गोष्ट त्यांच्याकडून घेतली जाते ते दान आहे ते सात्विक दान म्हटलं जातं. असं हे हर्षदान पण आपण त्या दिवशी बघितलं, जे 12व्या अध्यायात भक्ती योगामध्ये आपण बघितलं, की कशा प्रकारे हे मनापासून असं केलं जातं, की कुठल्याही प्रकारचं निष्काम कर्म हे. आणि मग भगवंतांच्या जन्म झाल्यानंतर यशोदा आणि नंदबाबांनी जे आपल्याला मनाला इच्छा देईल त्याप्रमाणे दान केलं व्यक्तींना, असं हे हर्षदान म्हटलं जातं. मग हे तामसिक राजसिक दान काय हो? यत्तु प्रत्युपकारार्थम फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दानं राजसंस्मृतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती क्लेशपूर्वक बघा, समोर त्या सोशल मीडियावर ते चित्र टाकायचंय, माझा फोटो टाकायचाय, कारण मी हे दान केलंय आज. मग ते फोटो टाकल्यावर सगळ्यांना कळलं पाहिजे. अहो पण ती मूल बघा, ते घ्यायला किती आतुर आहे, त्याच्या मनातले भाव दिसतायत का, त्याच्या चेहऱ्यावरचे त्या सगळ्या व्यक्ती किती भुकेने आतुरलेल्या आहेत. पण हा मनुष्य आपला सोशल मीडियावर तो सेल्फी घेण्यामध्ये, तो सेल्फी कधी मी पोस्ट करीन आणि कधी मला लाईक्स मिळतील, कधी मला माझ्याविषयी, मग त्या सगळ्या राजसिक त्या वासनेमध्ये अडकलेला आहे. आणि अशा या वासनेतून ते दान केलं जात आहे. मग त्या दानाला काही अर्थ आहे का? हो, ते दान फक्त दाखवण्यासाठी केलं जातं. त्याला राजसिक दान म्हणतात. अदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तां समुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या जर माणसाला दान केलं तर ते कुठल्या कुठल्या थराला जाईल हो? एक तर बसलाय तो स्वतः हातामध्ये काय आहे, अशा या ज्या अंमली पदार्थांना वीड म्हटलं जातं, या सगळ्या गोष्टींना, या ड्रग्सना अशा प्रकारे विकणाऱ्या लोकांना जर दान केलं आणि त्यांना पैसे देऊन त्यांच्याकडनं घेतलं तर हे अत्यंत चुकीचं आहे. तो दान ही व्यक्ती तर आहे चुकीची, पण तो दान देणारा त्याच्यापेक्षा तेवढाच चुकीचा आहे. आणि म्हणूनच हे योग्य लक्ष आदर न करता केलेलं जे दान असतं ते तामसिक अज्ञानामधलं दान असतं, आणि म्हणून ते कुठेतरी तामसी वृत्तीमधलं केलेलं दान असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.23. सृष्टीच्या प्रारंभापासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मण आणि वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्माच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी, ओम तत् सत कधी म्हणताना तत असं नाही म्हणायचं, कारण तो पहिला तो पूर्ण आहे, पण दुसरा तचा पाय पूर्ण. म्हणून आपण जेव्हा म्हणतो तर ओम तत् सत हे लक्षात ठेवा माताजी. म्हणून त्याचा उच्चार तसा नाही, सॉरी नाही माताजी, तुम्ही फक्त मी तुम्हाला तुमचं करेक्ट केलं, बाकी काही नाही. म्हणून त्याला ओम तत् सत असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर म्हणून याचं प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा, मग हे जेव्हा यज्ञ याग केले गेले, ते जेव्हा भगवंतांना अर्पण केले गेले, तेव्हा त्या ओम तत्सतला काय अर्थ आहे? मग हा जो ओम आहे, या ओम तत्सतनी प्रत्यक्ष ब्रह्मांनी सुद्धा जे काही सृष्टीची निर्मिती केली, इतकी अत्यंत महत्वाची जबाबदारी भगवंतांनी त्यांना दिलेली होती. त्या जबाबदारीला पूर्णपणे आपण पेलू शकू का? तेव्हा त्यांनी फक्त स्मरण करताना भगवंतांचं स्मरण केलं आणि ते भगवंतांनाच अर्पण केलं की ओम तत्सत.
की जे काही आपण दान तप यज्ञ करतो आहे ते पूर्णपणे भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. आणि म्हणून त्या ओंकाराला जो पहिला शब्द, जसं हॅलो म्हणताना ज्यांनी टेलिफोनचा शोध लावलाय त्यांनी हॅलो म्हटलं म्हणून आपण तेच फॉलो करतो, तसं या ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती करताना जे ओम तत्सत या तिन्ही शब्दांचा जो उच्चार केला त्याचाच उच्चार आणि त्याचंच अनुसरण आपण करतो आणि त्याचाच आपण उच्चार करतो. जेव्हा आपण जे काही योग्य दान, मग ते दान पूर्ण यशस्वी व्हावं, यशस्वीपणे ते भगवंतांपर्यंत पोहोचवावं. ज्या 4थ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की सर्व यज्ञ हे विष्णूंनाच अर्पण केले जातात आणि म्हणून ते अर्पण करताना या उच्चारांचा वापर केला जातो. कारण ह्या तत् मध्ये काय आहे, सत मध्ये काय आहे, ओम तत् सत मध्ये ओंकार तर हा अ उ म याला आपल्याला जाणायचंय पूर्णपणे. आणि हा जो प्रथम शब्द आहे त्याचं काय महात्म्य आहे हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी आमने सामने सुरुवात करतात. ओमने सुरुवात करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद् ब्रह्मणो नेदिष्टहं नाम. दिसत नाही माताजी. ओम इति एतद् ब्रह्मणो नेदिष्टहं नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलं गेलंय. ओम म्हणजे प्रत्यक्ष विष्णू आणि म्हणूनच ते विष्णूंना अर्पण केलं जातं. मग तत्सत म्हणजे काय आहे, तर तत् म्हणजे ते कुठलीही बांधिलकी नाहीये, ते या जगाशी भौतिक जगामध्ये बांधलं गेलेलं नाहीये. आणि सत म्हणजे ते सात्विक, म्हणजे ते पूर्णपणे सत्य शाश्वत आहे. असा हे ओम तत्सत याचा उच्चार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामध्ये होणे हा आहे. तत्त्वम असी चांदोग्य उपनिषद 6.8 चांदोग्य उपनिषद 6.87 तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामाकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कुठेतरी भौतिक जगाशी पूर्णपणे बांधिलकी, अलिप्तता ठेवून जेव्हा ते गोष्ट केली जाते, म्हणून मग जेव्हा काही दान यज्ञ तप केले जातात तेव्हा ओम तत् किंवा सत यापैकी एक कुठलं म्हटलं किंवा ओम तत् सत या तिन्हीचा उच्चार करून जे काही अर्पण केलं जातं ते पूर्णपणे भगवंतांपर्यंत जातं. आणि म्हणून हे तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचं वर्णन करतात. कुठल्याही भौतिक गोष्टीची त्याची बांधिलकी नसते आणि दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे असा आहे. म्हणून ह्या तत् शब्दाचा योग्य प्रकारे वापर केला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्थ अर्थात पृथापुत्र अर्जुना, उत्तम कामातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्येही जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्या चांदोग्य उपनिषद 6.2.1 सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य. खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापाचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या सच्चित आनंदाला आपण बघितलंय, सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेलं कार्य. आणि म्हणून जेव्हा हे यज्ञ तप दान हे जेव्हा अस्तिक बुद्धीमध्ये असतात त्यांना ते अस्तिक बुद्धीत मग तिला सत असं म्हणतात. कारण ते जे काही करतोय ते त्याच्यामध्ये पुरेपूर सत्यता असते, पुरेपूर शाश्वतता असते. त्या परमात्म्यासाठी केलेलं कर्माला निश्चयाने सत असे म्हटले जाते. आणि म्हणूनच मग ते आध्यात्मिक स्वरूपामध्ये, म्हणून वेदांच्या अभ्यासांमध्ये जे काही वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे या सगळ्याची महती लिहून ठेवलेली आहे. कारण पूर्णपणे ते भगवंतांपर्यंत पोहोचावं. मग जो यज्ञ आहे, दान आहे, तप आहे, त्याला पूर्णपणे त्याची
म्हणतात ना, ते पूर्णपणे भगवंतांपर्यंत पोहोचावं अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. ते क्रियाकलापही शाश्वत असतात आणि त्याचे फायदेही शाश्वतच असतात. असे हे ओम तत्सत याचं महती आपण जाणतो आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकारांचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग विष्णू म्हणजेच ओंकार आहेत प्रत्यक्ष. मग हे जे वेगळेपण आहे हे एक एक गोस्वामी जे आपल्याला चित्रात दिसतात, चैतन्य चरितामृत आदी याच्यामधलं हे लिहिलेलं वाक्य आहे 7.128 असं. आणि याच्यामध्ये तुम्हाला जे चित्रात दिसतात हे चैतन्य, प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंचे जे त्या काळामधले गोस्वामी, ज्या गोस्वामींना की त्यांनी इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेले असे आणि मग वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार या सगळ्याला मग विष्णू रूप कुठे वेगळं दिसत नाही, या सगळ्यामध्ये विलीन झालेलं असतं. आणि म्हणूनच ते वेगळे नसल्याची ज्यांना या व्यक्तींना ती जाणीव होते तेव्हाच त्या शुद्ध भक्तीमध्ये ते असतात आणि त्या प्रकारेच ते उच्चारले जातात शब्द आणि त्याची महती जाणली जाते. मग ही खूप सुंदर उपमा परत चैतन्य चरितामृतामध्येच दिलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अकारे च ते कृष्ण सर्व लोकेक नायक, उकारे च ते राधा, मकरो जीववाचक. अकारे च ते कृष्ण, अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लौकिक नायक, सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकारा हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि माकार सजीवांचा जीव सूचित करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच हा जीव उ म याला खूप सुंदर अशी उपमा. म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण, उ म्हणजे उकाराचे राधाराणीचं तत्व आणि जीव, म म्हणजे काय तर जीव. अशा उ म म्हणजे किती संलग्नता त्याच्यामध्ये जाणवलेली आहे. प्रत्यक्ष जसं मी म्हटलं चैतन्य महाप्रभूंनी राधाराणींचं ज्या गोपी, इतकी निकट गोपी त्यांची की त्यांचा भाव सुद्धा प्रत्यक्ष कृष्णाने जाणवला नाही. त्यांचा भाव जाणण्यासाठी ते खूप आपल्या कल्पना, आपल्या विचार आकलन शक्तीच्या खूप पलीकडे हा रस आहे. माधुर्य रस जो आपण बघतो आणि ह्या सगळ्याची जसं आजही प्रभूजींनी खूप सुंदर याच्यातलं सांगितलं की हरिदास ठाकूरांचं आणि जे हरिदास ठाकूर ज्यांची कथा मी तुम्हाला सांगितली की जिच्याकडे वेश्या पाठवली जाते आणि त्यांना नामाचार्य म्हटलं जातं की ते नामाचा इतका गजर की 192-93 वेळा काहीतरी आणि 3 लाख वेळा दिवसातनं जे फक्त आपली तहान भूक सगळं हरपून तेवढं केल्याशिवाय ते त्यांनी कुठेतरी हे केलेली असते, प्रतिज्ञा केलेली असते ती. अशा नामाचार्यांबद्दल आणि चैतन्य महाप्रभूंबद्दल खूप सुंदर असं वर्णन उल्लेखलं आज प्रभूजींनी की ते आपल्या आकलन शक्तीच्या पण पलीकडे आहे. कारण कुठेतरी ते जे असोसिएशन आहे पण ते इतकं आनंद देणारं आहे की त्याचा विरह सहन होणार नाही आणि ते कशा प्रकारे आनंद देतंय प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी याचं वर्णन सांगितलं. त्याच प्रकारे या राधाराणीचं तत्व जाणण्यासाठी कृष्णाने हा अवतार घेतला होता. चैतन्य महाप्रभूंचा 500 वर्षांपूर्वी ज्यांनी पृथ्वी तलावर हा महामंत्र आणला ते चैतन्य महाप्रभू. आणि म्हणूनच मग या उ म ला कशी उपमा देऊन हा जीव कसा संलग्न आहे, या जीवाचा मूळ स्वभाव जो अध्यात्म आहे हा इतका संलग्न आहे भगवंतांशी आणि म्हणून ही संलग्नता या उ म म्हणून प्रकट केलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 17.28 हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होत ना परलोकात. हरे कृष्ण माताजी. इहलोकात. बरोबर की मग ज्या श्रद्धेशिवाय मग पहिल्या सुरुवातीलाच अर्जुनाने हा प्रश्न विचारलेला की मग स्वतःच्याच मनांनी कल्पनांनी कुठेतरी करतोय गोष्टी, मग त्याच्यामध्ये श्रद्धा आहे का? म्हणून श्रद्धा त्रय विभाग आणि म्हणून या श्रद्धेशिवाय जर या
त्याग, दान, तप या गोष्टींना काहीही अर्थ नाही. कारण मग त्याला असत म्हटलं जातं. ते अशाश्वत आहे कुठेतरी. ना त्याचे इहलोकात फायदे आहेत, ना त्याचे परलोकात काही फायदे आहेत. जी काही त्याचं फळ मिळणार आहे त्याचा कुठल्याही प्रकारे ते फलदायी होऊ शकत नाही. ते फलद्रूप अशी ती क्रिया होऊ शकत नाही. कारण ती असत मानली जाते. ती भगवंतांपर्यंत पोहोचणं तर खूप दूरची गोष्ट. कारण ती स्वतःच्याच कल्पनांनी काहीतरी अज्ञानातून केलेली गोष्ट असते. आणि म्हणूनच मग ते हवन, तो यज्ञ आहे, ते केलेलं दान आहे, ते केलेलं तप आहे, त्याला कुठल्याही प्रकारची महती नाही. त्याला असत म्हटलं जातं. अशा प्रकारे या श्रद्धात्रय विभाग योगाला आपण जाणलेलं आहे. ज्या 3 प्रकारच्या श्रद्धांचं वर्णन भगवंतांनी, की यज्ञ, दान आणि तप हे कशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक असू शकतं. आणि सर्वात शेवटी मग जे काही करायचे ते भगवंतांना अर्पण कशा प्रकारे केलं जातं. मग ती शाश्वतता त्याच्यामध्ये आणण्यासाठी ते शास्त्र विधींना जोडूनच केलं गेलं पाहिजे. त्या श्रद्धेनेच केलं गेलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये ती शाश्वतता, ती सत्यता निश्चितच दिसेल. इति सप्तदशोध्याय समाप्तः. हरे कृष्ण सगळ्यांना. बरोबर वेळेत संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि काही इतरांनी उशिरा आल्यामुळे पण त्यांनी नक्कीच रेकॉर्डिंग ऐकावं. पण मी आज मुद्दाम थोडीशी शॉर्ट नोटीस दिली मी. क्षमस्व त्याच्यासाठी. कारण नामनिष्ठ प्रभूजींबरोबर एक मीटिंग आहे. प्रभूजींना मी सांगितलेलं म्हणूनच 4:30 नंतरच साधारण हे केली. पण प्रयत्न हा होता कारण 2 अध्याय एकदम घेण्याचा मानस होता. आणि इथे आपण 16 आणि 17 अध्याय संपवलेले आहेत. कुणालाही काहीही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. हरे कृष्ण सगळ्यांना. प्रश्न आहेत कोणाला काही? हरे कृष्ण किरण प्रभूजी, प्रश्न आहे काही? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. थोडा वेळ आहे ना? हो बोला प्रभूजी, बोला. आहेत. आपल्या 17व्या अध्यायामध्ये आपण दुसऱ्या स्लाइड मध्ये बहुतेक जे वाचलं, सात्विक लोक देवदेवतांचे, नंतर राजसी लोक यक्ष आणि राक्षस, आणि तामसी लोक प्रेत आणि भूत पिशाचे यांची पूजा करतात. तर यामध्ये मला यक्ष आपण जी पूजा करतो, यक्षामध्ये आपण कुबेराची पूजा करतो आपण. त्यावेळेला मग ते पण बोला पूर्ण. यक्षांची पूजा करणं म्हणजे राजसी हे आला ना, वृत्ती आली. त्यामुळं आपण कुबेराची पूजा ज्या वेळेला करतो, कदाचित आपण आता धनत्रयोदशी किंवा अशा वेळेला करतो ना, मग त्यावेळेला ती पूजा आपण राजसी मध्ये धरायची का आपली वृत्ती राजसी होते, कसं होतंय ते मी सांगू का? आणि दुसरा एक प्रश्न आहे मला त्याला धरूनच, यक्ष आणि राक्षस यामध्ये काय नेमका फरक आहे, काय सांगू शकाल? बरोबर. मी सांगू का माताजी? बोला तुम्ही पण आधी बोला माताजी, हरकत नाही. तुमचं मत मला आवडेल. हा संवाद खूप चांगला आहे. बोला माताजी. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जेव्हा यक्षाची पूजा करतात, ती लक्ष्मीची पूजा लक्ष्मीपूजना दिवशी नारायणासह लक्ष्मीची करतात, नुसते लक्ष्मीचे करत नाहीत. आणि त्यावेळेस यक्ष हा लक्ष्मीचा सेवक आहे. बरोबर. आणि प्रभूजी धनत्रयोदशीचं म्हणतायत माताजी. नाही, लक्ष्मीपूजन दिवाळीत करतो ना आपण. हो. मग तेव्हा यक्षाची पण पूजा करतात. पण कुबेराची पण पूजा केली जाते ना, त्याविषयी विचारतायत. लक्ष्मीचा तो सेवक आहे ना. मग ती जी भावना आहे. मग आता प्रभूजींचा प्रश्न काय आहे? मी अजूनही माझ्या सिनियर डिवोटीजना आणि प्रभूजींना, म्हणजे नामनिष्ठ प्रभूजींकडे पण हा प्रश्न विचारणार काय, कारण प्रभूजींच्या मनातला प्रश्न अगदी योग्य आहे. पण प्रभूजी कसं आहे, इथे जेव्हा सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता, आपण या भौतिक युगात आहोत, म्हणून प्रत्येक वेळी स्वतःला पडताळण्यासाठी निश्चितच या गोष्टींना जाणलं पाहिजे. कारण जे काही पूजा अर्चा केल्या जातात, आणि म्हणूनच मग ती जी सात्विकता, इव्हन नामनिष्ठ प्रभूजींनी तेच सांगितलं की ब्राह्मण आणि वैष्णवामधला सुद्धा फरक, कारण ज्या सात्विकतेने जरी ते केलं गेलं तरी ते बांधलं गेलंय प्रभूजी. या बंधनांमध्ये आपण अडकतोय, कारण हे त्रिगुण आपल्याला अडकवतायत. आपण त्याच्या पलीकडे अजून गेलेलो नाही, आणि ते खूप कठीण आहे. त्याच्या पलीकडेच जायचंय आणि म्हणून त्या गुणातीत व्हायचंय. आणि जेव्हा त्या गुणातीत ती पूजा केली जाईल तेव्हा ती निश्चितच त्या सात्विकतेच्याही पलीकडे असेल पाहिजे. आणि म्हणून मग हा जो अनालिसिस आहे हा करणं खूप महत्वाचं आहे.
म्हणून प्रभूजींनी आजही सांगितलं की ही ह्युमिलिटी, की कसं तुम्ही स्वतःला पडताळू शकता, तर ह्या गुणांमधूनच पडताळू शकता. आणि म्हणून मग हा सात्विक, राजसिक, तामसिकता कुठे आपण स्वतःला बघतोय. म्हणजे निश्चित राजसिक, तामसिकता ही खूप काय म्हणतात, तामसिकता तर खूप खालच्या पातळीची गोष्ट आहे. पण जेव्हा आपण सात्विक आणि राजसिकतेमध्ये पण कारण अर्ध्याच्या आधी भौतिक जगामधले लोक हे राजसिकतेमध्ये जगतायत हो प्रभूजी. कारण हा जो खोटा अहंकार आणि जी खोटी प्रतिष्ठा याच्या मागे लागलेली आहे. ह्याच्यासाठी एक उदाहरण आहे की सुदामाची पत्नी त्यांना विचारते की श्रीकृष्ण तुमचा सखा आहे, मित्र आहे, मग तुम्ही त्याच्याकडे लक्ष्मी का नाही मागत, आपण किती दारिद्र्यात जगतो आहोत. तर त्यांनी दिलेलं उत्तर फार छान आहे. ते म्हणतात, अगं कृष्ण माझा मित्र आहे आणि लक्ष्मी त्याची पत्नी आहे, मी माझ्या मित्राची पत्नी कशी मागू. बघा बघा, म्हणून हे संवाद आहेत, ते संवाद आहेत. म्हणून न मागता ही ज्या सुदाम्याची बघा खूप सुंदर कथा आहे त्याच्यामध्ये. नक्कीच नक्कीच. आणि हेच खूप घेण्यासारखं आहे. कारण ही जी सुदामाने, म्हणून ज्या सुदामाने कृष्णाची भावना, की जरी एक साधा ब्राह्मण होता पण काहीही नसताना त्यांनी कुठलंही मागण्याची, ती फक्त एका बायकोच्या सांगण्यावरून तो गेला तिथे, पण त्यांनी मागितलं काही नव्हतं. त्याच्या मागे हे कारण होतं ना की मित्र श्रीकृष्ण म्हणजे विष्णू आहे, पत्नी भाग्यलक्ष्मी, पत्नी आपण कशी मागावी, आणि तो माझा भावना. हे सगळं वाचनात म्हणून म्हणजे त्याच्या मागची भावना आणि उद्दिष्ट खूप महत्वाचं आहे. आणि आपण जे पूजा करतो ते आपण रजोगुणांनीच करतो, लक्ष्मी रजोगुणांनी. तेच मी आता प्रभूजींना सांगतेय. कारण कुठेतरी हे सगळं बांधलो गेलेलो आहे आपण कुठेतरी ते कर्म बांधलं गेलंय प्रभूजी आपलं. आणि त्याच भावनेमध्ये ह्याची सुद्धा म्हणजे महालक्ष्मी करतो ना, ते सुद्धा राजसी वृत्तीच आहे, केलं जातं. बरोबर. कारण फक्त सात्विकतेमध्ये देवाधिकांची पूजा केली जाते म्हणून सात्विकता म्हटली जाते, पण शेवटी ते जे उद्दिष्ट आणि ते जे यक्ष राक्षसांची पूजा केली जाते, कुठल्या त्या भावनांनी केली जाते, तेव्हा ते राजसिकतेमध्ये गणलं जातं. तुमची यक्ष राक्षसांची पूजा म्हणजे काळ्या विद्या. बरोबर. त्याच्याही पुढे नाही माताजी, त्याच्याही पुढे अघोरी विद्या या काळी जादू. तामसिकता ही काळी, कारण कुठली तरी दुसऱ्याला कुठेतरी इजा पोचवायची ही जी वृत्ती आहे त्या गोष्टीतनं, ती काळी जादू माताजी. आणि ती तामसिकता, ती तर राजसिकतेच्याही खूप पुढीकडे आहे. म्हणजे नीच भावना, ती तामसी भावना, ती तामसी. हरे कृष्ण. खूप संवाद चांगला घडतोय आणि त्याच्यातनं तेवढा फरक जर असा परत एकदा विचारून घ्या. नक्की नक्की प्रभूजी. मी तुम्हाला कुठला हवाय, यक्ष आणि राक्षस. हो, कारण जो यक्ष प्रश्न म्हणून आपण जे म्हणतो ना, तर ते योनीतले असतात, पण तरीही मी तुम्हाला अगदी सविस्तर तुम्हाला याचं सांगते, नक्की सांगते प्रभूजी. यक्ष राक्षस अगदी बरोबर. नक्की. हरे कृष्ण. अजून कोणाला आहेत काही प्रश्न? नाही. ठीक आहे. मागे हरे कृष्ण. बोला प्रभूजी. उद्या 18वा ना? उद्या 18वा उद्या पण 18वा मी कदाचित, हो उद्या मी तुम्हाला वेळ कळवते माताजी. बहुतेक आपण नेहमीप्रमाणे सुरू करू आणि बहुतेक मी उद्या आणि परवामध्ये विभागून घेईन, कारण मला 18वा अध्याय कुठे घाई नाही करायची. तर आपल्याकडे आहेत 2 दिवस, रविवारी संपूर्ण. माताजी परवा दिवशी आमच्याकडे 13 तासाचा जप आहे. अच्छा. सकाळी 6 ते संध्याकाळी 8. सकाळी 7 ते संध्याकाळी 8. बघा माताजी, तुम्हाला नाही तर तुम्ही रेकॉर्डिंग ऐका, पण प्रयत्न हा असेल, कारण 18वा अध्याय खूप मोठा आहे, मला तो एकाच वेळेला असं संपवायचा नाहीये नुसता. बघूया, आपण प्रयत्न करूया. निश्चित प्रयत्न आहे. तर मी तसं ग्रुपवर कळवते, कारण खूप थोडे लोक आहात तुम्ही, त्याच्यात मला कोणाचा मिस नाही होऊ द्यायचा. पण आपण ठरवू, जर सगळ्यांना शक्य, सगळ्यांना उद्या अशा प्रकारे शक्य आहे का 2:30 वाजता येणं? नाही, तुम्हाला आहे माताजी, मला सगळ्यांना बघायला लागतं. सगळ्यांना शक्य आहे का? सगळ्यांनी उत्तरं दिलीत तर मला एक डिसिजन घ्यायला बरं पडेल. अरुण प्रभूजी, दीपाली माताजी, मनीषा माताजी, मला शक्य. 2:30 पर्यंत मी सुरू करण्याचा मानस आहे. 2:30 पर्यंत सुरू करा. म्हणजे 2:30ला केलं तरी आजच्या प्रमाणे आपण 4 पर्यंत संपवू शकतो. चालेल. दीपाली माताजी म्हणाले, मग सगळ्यांनी लक्षात ठेवा, टेंटेटिव्हली 2:30 हेच टायमिंग असेल. चालेल. धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, धन्यवाद. कारण आमचं जप आहे ना 13 तासाचा. नाही ठीक आहे, तुमचं कारण सांगितलं, पण माताजी मला सगळ्यांचं बघायला लागतं ना, सगळ्या भक्तांना नाही. म्हणूनच तुम्हाला गृहीत धरून, तुम्हालाच तुमचा मुद्दा गृहीत ह्याच्यात धरूनच मी सगळ्यांना हा प्रश्न विचारला. सांगितलं की शक्य असेल तर. नाही, नक्कीच. मी शेवटी रेकॉर्डिंग ऐकेन. नाही ठीक आहे, पण सगळ्यांना जमतंय माताजी, आणि आपण थोडे लोक आहोत या ग्रुपमध्ये. विश्वेश्वर प्रभूजी म्हणतायत, पण त्यांनी आधी ऐकलंय. प्रभूजी थोडं ऍडजस्ट करा, जमलं तर यायचा प्रयत्न करा लवकर, नाही तर मग रेकॉर्डिंग ऐका. मी शक्यतो कळवते, उद्या ग्रुपवर नक्की कन्फर्म टाकते.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटी वैष्णव वृंद की जय, श्रीला प्रभुपाद की जय। एकदा मंत्र म्हणूया आपण सगळे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, मी कळवते उद्याचं नक्की। कृष्ण हरे हरे, हरे हरे कृष्ण राम